गुड मॉर्निंग. माझं नाव डॉक्टर तेजस पवार आहे. आपलं हे लेक्चर विठामाई योग निसर्गोपचार केंद्रासाठी रेकॉर्ड केलेलं जात आहे. तर आपला आजचा जो टॉपिक आहे तो वर्षा मॅडम घेणार होती, पण तो मी घेतो आहे आता. आपल्याला व्हायरसेसबद्दल शिकवायचं आहे. तर जे जे आपले वाईड आपल्याला दिसतात आपल्या करंट पेशंट प्रॅक्टिसमध्ये, करंट क्लिनिकल प्रॅक्टिसमध्ये, ते आपण डिझिजेस कवर करूया आणि व्हायरसेसबद्दल इंट्रोडक्शन थोडंसं पाहूया. व्हायरसेसमध्ये पहा, व्हायरसेसची जी साईज आहे हे पहा, तुम्हाला थोडंसं एक पर्स्पेक्टिव्ह आलं पाहिजे आणि तुम्हाला कळायला पाहिजे की एक्झॅक्टली किती लहान आहेत व्हायरसेस. तर आपल्या आधीच्या एका लेक्चरमध्ये पण मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही जर साईजचा चार्ट बघाल तर इफ सपोज एक ह्युमन सेल आहे, सपोज ही लिव्हरची सेल आहे, तर लिव्हरच्या सेलसमोर जो बॅक्टेरिया असतो, इट इज लाईक जे फुटबॉलचा जो स्टेडियम आहे, तर पूर्ण जो फुटबॉलचा जो स्टेडियम आहे तो म्हणजे आपली ह्युमनची एक सेल आहे किंवा प्लांट और ॲनिमल सेल आहे. त्या फुटबॉल स्टेडियममध्ये ग्राउंडवरती जो फुटबॉल आहे दॅट इज द बॅक्टेरियाची साईज. ऑलराईट. आणि त्या बॅक्टेरियावरती किंवा त्या फुटबॉलवरती जो धुळीचा कण आहे दॅट इज द साईज ऑफ अ व्हायरस. सो दॅट इज हाऊ स्मॉल द व्हायरसेस आर. सो 0.02 मायक्रॉन मीटर यांची साईज असते. आणि ह्यांच्यामध्येही सगळ्यात मोठा स्मॉलपॉक्सचा व्हायरसेस असतो आणि पोलिओ व्हायरसचा सगळ्यात छोटा साईज असतो व्हायरसचा. आणि व्हायरसेसचं एक वैशिष्ट्य आहे, व्हायरसेस एक असे ऑर्गॅनिझम्स आहे किंवा ऑर्गॅनिझम्सपेक्षा आपण त्यांना असं म्हणू की दीज आर नथिंग बट व्हेरी व्हेरी लार्ज मॉलिक्युल्स. दे आर जस्ट लार्ज केमिकल मॉलिक्युल्स. आणि हे असे मॉलिक्युल्स आहेत की हे जेव्हा न्यूट्रिशन किंवा एका पर्टिक्युलर कंपाऊंडच्या, एका पर्टिक्युलर न्यूट्रिटिव्ह कंपाऊंडच्या किंवा काही काही एन्झाईम्सच्या कॉन्टॅक्टमध्ये आले की मगच हे पुन्हा जिवंत होतात. सो दे आर नॉन लिव्हिंग, जस्ट लाईक रॉक्स, जस्ट लाईक डस्ट. दे आर नॉन लिव्हिंग, बट वन्स दे कम इन कॉन्टॅक्ट with any type of nutrition or any type of living organism that is a host, they suddenly become alive. ते लगेच जिवंत होतात आणि त्यांची ती जी मशिनरी आहे ती सुरू होते. सो व्हायरसेसला आपण असं बघू शकतो, व्हायरस हा अशा प्रकारचा एक बॉट आहे. बॉट किंवा इट इज इट इज अ काइंड ऑफ अ मशीन. जसं आपण बघतो की आपण जेव्हा जोपर्यंत जे खेळणं असतं, आपण जोपर्यंत त्याला चाबी मारत नाही तोपर्यंत ते खेळणं चालत नाही. तर इट इज जस्ट लाईक अ स्मॉल टॉय और इट इज अ स्मॉल बॉट, की जेव्हा त्याला एनर्जी भेटते किंवा जेव्हा त्याला कुठलं तरी लिव्हिंग ऑर्गॅनिझम कॉन्टॅक्टमध्ये येतो, कुठूनही त्याला जेव्हा फेवरेबल एन्व्हायरमेंट भेटते तेव्हाच तो चालवतो, तेव्हाच इट स्टार्ट्स टू वर्क, इट एक्झिक्यूट्स इट्स फंक्शन अँड देन इट डाईज अगेन. ऑलराईट, दिस इज वॉट व्हायरस डज. तो एक लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो, मल्टिप्लाय होतो, रिप्रोड्यूस होतो, त्याची जी ॲक्टिव्हिटी असते ती करतो आणि पुन्हा मरून जातो किंवा पुन्हा एन्व्हायरमेंटमध्ये येतो किंवा लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या बाहेर येतो आणि पुन्हा बॅक टू डेड स्टेट येऊन जातो. तर हे जे व्हायरसेस आहेत ह्यांचं बेस्ट एक्झाम्पल आपण, जी लहान गाडी असते नाही का, लहान पोरं जे छोट्या गाडीशी खेळत असतात, त्याला चाबी मारली की ती गाडी चालते पुढे. ती चाबीचं वाइंडिंग जेव्हा संपून जातं तेव्हा ती गाडी थांबून नसते. व्हायरसेसमध्ये कसं होतं, जेव्हा ते लिव्हिंग ऑर्गॅनिझम्सच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात व्हायरस, तेव्हा ते ॲक्टिव्हली ग्रो होतात, मल्टिप्लाय होतात अजून बऱ्याच व्हायरसमध्ये. ते त्या होस्ट सेलला किंवा त्या लिव्हिंग सेलला मारून टाकतात आणि पूर्ण त्याचे न्यूट्रिशन आणि त्याचे मटेरियल खतम करतात आणि अजून त्यांच्यासारखेच व्हायरसेस बनवतात. आणि हे व्हायरसेस पुन्हा जर लिव्हिंग सेलच्या बाहेर आले की हा प्रत्येक व्हायरस ॲक्ट्स अगेन ॲज अ डेड मॉलिक्यूल. ओके. तर बघा, हे सेल्स नसतात, दीज आर नथिंग बट जेनेटिक कंपाऊंड्स आहेत हे मोठे मोठे. सो दीज आर बिग जेनेटिक कंपाऊंड्स और जेनेटिक मॉलिक्युल्स दॅट विल यूज अ लिव्हिंग सेल फॉर देअर रेप्लिकेशन. ते जिवंत सेलला आपल्या डिव्हिजनसाठी, आपल्या रिप्रोडक्शनसाठी, स्वतःला मल्टिप्लाय करण्यासाठी ते यूज करून घेतात लिव्हिंग सेलला. आणि जेव्हा ते सेलच्या बाहेर येतात तेव्हा ते पुन्हा डेड स्टेटमध्ये जातात. ते पुन्हा ॲज गुड ॲज डेड असतात. ते जिवंत नसतात त्यावेळेस. त्यांना कितीही वेळ तुम्ही तसं ठेवलं ते तेवढा वेळ राहतील तिकडे. फक्त काही टेम्परेचरमध्ये ते मरून जातात किंवा
एक्स्ट्रीम टेम्परेचरमध्ये ते मरून जातात किंवा काही केमिकलच्या कंपाऊंडमध्ये आले की ते मरून जातात. बट जोपर्यंत ते लिव्हिंग सेलच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे तोपर्यंत ते मल्टिप्लाय करत राहतात. आणि जर बाहेर असेच ते सस्पेंड राहिले तो नो मॅटर वॉट ते तसेच वर्षानुवर्ष तिकडे राहू शकतात. ऑलराईट. आणि प्रत्येक व्हायरसचं हे वेगळं वेगळं असतं. किती वेळ सर्वाईव्ह होऊ शकतो, किती टाईम उन्हाखाली सर्वाईव्ह होऊ शकतो, सो ऑन अँड सो फोर्थ. पण त्यांना जर तुम्ही प्रॉपर त्यांना जी नेटिव्ह स्टेट पाहिजे, जशी त्यांना एन्व्हायरमेंट पाहिजे त्या एन्व्हायरमेंटमध्ये ठेवलं तर ते कितीही वेळ त्या एन्व्हायरमेंटमध्ये राहू शकतात. त्यांच्यामध्ये काहीच चेंज होत नाही. ऑलराईट. जेव्हा हे होस्ट सेल किंवा लिव्हिंग सेलचे जेव्हा बाहेर असतात तेव्हा ह्याला आपण व्हेरिऑन म्हणतो. तर जेव्हा पण इन्फेक्शन होतं कोणालाही व्हायरसचं ते इन्फेक्शन व्हेरिऑनने होत असतं. सो द स्टार्टिंग सेल ज्याच्यानी दुसऱ्याला ट्रान्समिशन होतं किंवा जी नॉन लिव्हिंग डेड व्हायरस असतो जो अजून लिव्हिंग सेलच्या कॉन्टॅक्टमध्ये नाही आलेला दॅट इज नोन ॲज अ व्हेरिऑन. मीन्स इट इज अ मॉलिक्यूल, इट इज अ व्हायरस विच इज हॅव्हिंग द कॅपॅसिटी टू इन्फेक्ट. ऑलराईट. व्हायरल स्ट्रक्चर बघा. व्हायरसमध्ये काही व्हायरस RNA व्हायरस असतात आणि काही व्हायरस DNA असतात. तर ह्यांच्यामध्ये एक प्रोटीनचा एक एन्व्हेलप असतो आणि ह्या प्रोटीनच्या एन्व्हेलपमध्ये त्यांचा जो DNA किंवा RNA असतो तो त्याच्यामध्ये फिल केलेला असतो. सो देअर कॅन बी RNA और DNA, सिंगल स्टँडर्ड और डबल स्टँडर्ड व्हायरसेस. ऑलरेडी जे DNA व्हायरस असतात ते थोडे ॲडव्हान्स असतात. जे RNA व्हायरस असतात ते थोडे प्रिमिटिव्ह असतात, जुने असतात, जुन्या काळातले असतात. सो दे आर लेस इव्होल्युशनली डेव्हलप्ड. आणि DNA व्हायरस असतात ते अजून जास्त इव्हॉल्व झालेले असतात. ऑलरेडी ह्यांचा जो जेनेटिक मटेरियल आहे जो रेप्लिकेट करतो, जो मल्टिप्लाय होतो, त्या जेनेटिक मटेरियलला आपण जीनोम म्हणतो. तर व्हायरसचं आपल्याला जेव्हा पण आपण कुठल्याही व्हायरसला डिटेक्ट करतो आहे की बाबा हा नक्की कुठला व्हायरस, त्याच्या डिटेक्शनसाठी वी सी की ह्याचा जीनोम कुठला आहे. तर जेव्हा COVID-19 आपण डिटेक्ट करत होतो वी वर ॲक्च्युली लुकिंग फॉर द COVID-19 जीनोम. त्याचं जे जेनेटिक कोड काय आहे, त्याच्या मॉलिक्यूलचं स्ट्रक्चर काय आहे, त्या मॉलिक्यूलचं आपण स्ट्रक्चर शोधत होतो आणि त्या स्ट्रक्चरने आपण त्याला डिफीट करण्याचे मेथड्स फाइंड आउट करत होतो. आता प्रत्येक जो व्हायरस आहे, रेबीजचा असू द्या, रेबीजमध्येही व्हायरस असतो, पोलिओचा असू द्या, चिकनपॉक्स, स्मॉलपॉक्सचा असू द्या, त्यांच्यामध्ये एक बारीकशी खूप थिन प्रोटीनची एक कोटिंग असते जी ह्या मधल्या जीनोमला प्रोटेक्ट करत असते, DNA RNAला प्रोटेक्ट करत असते. तर ही जी कोटिंग असते ह्याला आपण कॅप्सिड म्हणतो. कॅप्सूल असते बॅक्टेरियामध्ये, तसंच व्हायरसमध्ये आपण ह्याला कॅप्सिड म्हणतो. सर ओके. कॅप्सिड बनलेलं असतं कॅप्सोमियर्सनी. हे बघा इकडे डायग्राममध्ये तुम्हाला दिसतं. सो दिस इज हाऊ नॉर्मल व्हायरस विल लुक लाईक. मध्ये हे जेनेटिक मटेरियल असतं सगळं. हे बाहेरचं त्याचा प्रोटीनचा प्रोटेक्टिव्ह एन्व्हेलप असतो ज्याच्याने त्याला प्रोटेक्शन भेटते, जेनेटिक मटेरियल सेफ राहतं ह्याच्याने. आणि हे बाहेरचे जे आहेत हे मेम्ब्रेन प्रोटीन्स आणि एन्व्हेलप प्रोटीन्स असतात. ओके. हे सुद्धा प्रोटेक्टिव्ह इन फंक्शनच असतात. ओके. आता आपण थोडे ग्रॉसली डिझिजेस बघूया एक याच्यातले काही इम्पॉर्टंट डिझिजेस आहेत, काही एवढे इम्पॉर्टंट नाही. तर ब्रीफली आपण बघूया काय आपल्याला इम्पॉर्टंट आहे याच्यात, पेशंट्स आपल्याला कसे बघायचे आहेत आणि अंडरस्टँडिंग थोडंसं घेऊया आपण या टॉपिकबद्दल. तर बघा सगळ्यात आधी आपला येतो एड्स व्हायरस. तर एड्स इज ॲक्च्युली नॉट द नेम ऑफ व्हायरस. द डिझीज इज नोन ॲज एड्स. इट इज कॉज्ड बाय अ व्हायरस नोन ॲज HIV virus. So human immunodeficiency virus causes a disease known as acquired immunodeficiency syndrome or AIDS. तर ह्याला आपण HIV व्हायरस म्हणतो. त्याच्यामध्ये HIV-1 आणि HIV-2 असतात. ऑलराईट. होतं काय आता बघा, HIV व्हायरसमध्ये दिस इज अ व्हेरी स्मॉल व्हायरस आणि दिस इज इझिली स्प्रेड. हा जो व्हायरस असतो हा व्हायरस आपल्या WBCला अटॅक करतो आणि हा व्हायरस जनरली एका पर्सनमध्ये असला की तो जिवंत असतो. पर्सनच्या बाहेर हा फक्त ब्लडमध्ये जिवंत राहू शकतो. अदर दॅन दॅट जर तो सरफेसवरती किंवा कुठल्याही बेडवरती किंवा भिंतीवरती चिटकला तर तिकडे तो जास्त वेळ जगू शकत नाही. इट विल लिव्ह देअर फॉर अ फ्यू आवर्स. त्याच्यानंतर तो लाईटला, सनला आणि ड्रायनेसला एक्सपोज होऊन तो मरून जातो. बट ॲज लॉंग एज इट इज इन लिक्विड ब्लड, wherever there is WBC, wherever there are living cells, तिकडे हा एड्स व्हायरस जगू शकतो, किती वेळ जगू शकतो तो. आता HIV मध्ये बघा
ह्याचं ट्रान्समिशन कसं होतं आणि ह्याचे मल्टिप्लिकेशन होऊन दुसऱ्यांना कसं ट्रान्समिट होतं ते थोडक्यात पहा. इनिशियली हा जो व्हायरस असतो हा मेजरली अटॅक करतो आपल्या WBCला, पांढऱ्या पेशींना हा अटॅक करतो. म्हणजे इफ सपोज हे माझी WBC आहे, ही सपोज लिम्फोसाईट आहे माझी, ठीक आहे. हा लिम्फोसाईटचा मल्टीलोब्ड न्यूक्लियस आहे, आपण बघितलं होतं WBCचा अभ्यास करताना. तर ह्याच्यामध्ये हा व्हायरसचा एक छोटा पार्टिकल येईल. इनिशियली आता हा जो व्हायरस एंटर कसा करतो बघा, तर ह्या व्हायरसमध्ये कॅप्सूल असतो आणि ह्याच्यामध्ये हे जेनेटिक मटेरियल असतं. तर ह्या कॅप्सूलमध्ये एक व्हेरियस प्रकारचे प्रोटीन्स असतात ह्याच्या कॅप्सूलवरती, जे आपल्या WBCच्या सरफेसवरचे प्रोटीनशी मॅच करतात. तर जेव्हा हा बाहेरचा जो व्हायरस येत असतो आपल्या सेम प्रोटीनबरोबर, तर आपल्या सेलला वाटतं अरे हे आपलंच काहीतरी आहे किंवा हे काहीतरी न्यूट्रिशन घेऊन आलेलं आहे किंवा काहीतरी मेसेंजर आहे हा सेल किंवा मे बी इट इज सम अदर काइंड ऑफ सेल. तर मग हे याला रिॲक्शन देत नाही, हे याला काहीही इजा नाही पोचवत. आणि ॲज इट इज जे हा व्हायरस असतो हा एकदा ह्याच्या मेम्ब्रेनमध्ये गेला तर होतं काय, वन्स दिस व्हायरस विल कम इन कॉन्टॅक्ट विथ द होस्ट सेल, ह्याची ही जी कॅप्सूल आहे, ही कॅप्सूलमधले जे बाहेरचे जे लेयर्स आहेत ते बाहेरच राहतात आणि मध्ये जो कॅप्सिड लेयर आहे तो कॅप्सिड लेयर तसंच राहतो अँड द व्हायरस एंटर्स द सेल. ऑल राईट. आता इकडे हा मध्ये आला ह्या सेलमध्ये, इकडे हा इकडे कुठेही फिरू शकतो, नाव इट कॅन गो एनिवेअर. तर हा काय करतो, ह्यांचे जे न्यूट्रिशन आहे, ह्याचं प्रोटीन आहे, ह्याचं जे कार्बोहायड्रेट आहे, हे सगळ्यांना युटिलाइज करतो आणि अजून त्याच्यासारखे स्वतःसारखी कॉपी बनवतो. ऑलराईट. पूर्ण खाऊन टाकतो हा या WBCला मधून. आणि एका पॉईंटमध्ये इतके जास्त हे व्हायरसचे पार्टिकल्स होऊन जातात या WBCमध्ये, मिलियन्स अँड मिलियन्स ऑफ पार्टिकल्स होऊन जातात. ही WBC मरून जाते, एका पॉईंटमध्ये ही WBC फाटते आणि हे सगळे व्हायरस बाहेर पडतात आणि ते दुसऱ्या WBCला अटॅक करतात. हळूहळू खूप वर्षांनंतर, बिकॉज एड्स हा खूप स्लो डिझीज आहे, हे स्लोली मल्टिप्लाय करत करत पूर्ण बॉडीपर्यंत पसरतात आणि सगळ्या WBCला इन्फेक्ट करून आपली इम्युन सिस्टम कॉम्प्रोमाइज करून टाकतात. म्हणून आपले WBC कमी होऊन जातात, कुठलेही WBC नीट काम करत नाही. दॅट इज द रिझन दिस डिझीज is known as an immunodeficiency disease. Alright. So HIV attacks the WBCs and causes immunodeficiency in our body. बिकॉज हे जर WBC नीट काम नाही करत तर आपली जी इम्युनिटी आहे ती डेफिशियंट होऊन जाते. इट बिकम्स इनॲडिक्वेट, इट बिकम्स व्हेरी लेस. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढं आपण बॅक्टेरियाला रिपेल नाही करू शकत, तेवढं आपण बॅक्टेरियाला फाईट नाही करू शकत आणि आपल्याला शेवटी एड्समध्ये जी पेशंट्सची डेथ होते, दॅट इज नॉट ॲक्च्युली बिकॉज ऑफ HIV व्हायरस, बट इट इज बिकॉज ऑफ HIVमुळे जी पूर्ण आपली इम्युन सिस्टीमची WBCची वाट लागलेली असते, त्याच्यामुळे जे बाकीचे जे सेल्स, बाकीचे जे बॅक्टेरिया येतात, बाकीचे जे पॅरासाइट्स येतात, बाकीचे जे फंगस येतात, ते पूर्ण आपल्या बॉडीला डिस्ट्रॉय करून टाकतात. Commonest cause of death in HIV is because of the commonest bacteria that is present in the environment, and that is tuberculosis. So most of the time HIV AIDS मध्ये जे पण तुम्ही डेथ्स बघाल, they probably are because of TB or they are because of some respiratory disease or a bacterial disease, bacterial infection. ऑलराईट. तर हे आहे ओव्हरऑल इन ब्रीफ एड्सबद्दल. इनिशियली कसं होतं बघा, इनिशियल इन्फेक्शनमध्ये त्याला प्रोड्रॉमल फेज म्हणतात. जास्त काही फरक नसतो. विदिन द फर्स्ट 14 डेजमध्ये एक इन्फ्लुएन्झा लाईक किंवा कोल्ड लाईक इलनेससारखं होतं आणि त्याच्यानंतर काहीच होत नाही. अराउंड 1 to 2 इयर्सपर्यंत नथिंग रिअली हॅपन्स. ऑलराईट. आता बघा कसा प्रोग्रेस होतो. ॲज द इलनेस प्रोग्रेसेस हे इंटरफिअर करायला लागतं आपल्या WBCशी, मोर अँड मोर WBCला इन्फेक्ट करायला लागतं आणि ह्या पर्सनला हळूहळू खूप रिपीटेडली अँड फ्रिक्वेंटली रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स, स्किन इन्फेक्शन्स वगैरे होत राहतात. तर ह्यांच्यामध्ये मोस्ट कॉमन हे न्यूमोसिस्टिस निमोनिया आहे. सो रेस्पिरेटरी इन्फेक्शन कॉमन आहे, लिम्फोमाज कॉमन आहे आणि व्हेरियस टाईप्स ऑफ ट्युमर्स बिकॉज ऑफ व्हेरियस बॅक्टेरिया हे कॉमन आहेत. ऑलराईट. हे स्ट्रक्चर आहे बघा HIVचं. सो HIVमध्ये RNA असतो, इट इज अन RNA व्हायरस, हे एन्झाईम्स आहेत त्याचे. ऑलराईट. तर हळूहळू विदिन द तर आपण टेस्ट कधी करायची आहे आता HIVची बघा.
सो इनिशियली जेव्हा फर्स्ट कॉन्टॅक्ट होतो, समजा मी ॲज अ डॉक्टर मी कोणीतरी HIV पेशंटला काहीतरी ट्रीटमेंट दिलं आहे, त्याला सलाईन देतो आहे, इंजेक्शन देतो आहे आणि त्याचं ब्लड आणि माझं ब्लड कॉन्टॅक्टमध्ये आलं. तर होतं काय, पहिल्या दिवशी आय विल हॅव नो सिम्पटम्स, बट विदिन द फर्स्ट 14 डेज मला मायनर एक फ्लू लाईक इलनेस येईल. सो विदिन द फर्स्ट 2 to 14 डेज आय विल डेव्हलप दिस मायनर फ्लू लाईक इलनेस. त्याच्यानंतर डायरेक्टली जे सिम्पटम्स आहे दे विल कम आफ्टर 3 मंथ्स. ऑलराईट. आणि 3 मंथ्स नंतर पुन्हा एक गॅप पिरियड येतो, त्याच्यामध्ये काहीच कळत नाही. सो हे जे 3 मंथ्स अँड ऑनवर्ड्स आहे तेव्हा ब्लडमध्ये HIV डिटेक्टेबल असतो. सो ॲट दिस पॉईंट ऑफ टाईम इफ यू डू द ब्लड टेस्ट देर इज अ गुड चान्स की HIV विल बी डिटेक्टेड. बट इफ यू डू इट बिफोर दिस टाईम HIV जरी असला तरी तो डिटेक्ट होत नाही ब्लडमध्ये. व्हायचे चान्सेस कमी आहेत. बट आफ्टर 3 मंथ्स ऑर सो अँड स्पेशली आफ्टर 21 days or so to 3 months, generally the chances of discovering HIV will be very low. But after 3 months, the chance of discovering the virus via blood test will be good chance. So आपल्याला 3 monthsमध्ये एक टेस्ट करायची असते आफ्टर कॉन्टॅक्ट. जर समजा मला कुठल्या पेशंटचं ब्लड कॉन्टॅक्टमध्ये आलं आहे, आणि दुसरी टेस्ट करायची असते 9 monthsमध्ये, आणि तिसरी करायची असते 1 yearमध्ये. तर ऑलमोस्ट 3 monthsमध्ये 9 monthsमध्ये नेगेटिव्ह आले तर वी डोंट बॉदर विथ इट लेटर. बट इट शुड नॉर्मली बी डन ॲटलिस्ट 3 months. यू शुड वेट की बाबा 3rd मंथला तरी यू शुड डू. लगेच आपण कॉन्टॅक्टमध्ये आलो आणि 2-3 दिवसामध्ये टेस्ट केली आणि ती नेगेटिव्ह आली तर त्या टेस्टला नेगेटिव्ह आणायला काही जास्त मिनिंग नसतं. ऑलराईट. तर जे पिरियड्स आहेत, जे ॲक्च्युअल इन्फेक्शनपासून ते फायनल 3 monthsपर्यंत जे पिरियड आहे ते असे डिवायडेड असतात. बघा, सपोज डे 0 आपण कॉन्टॅक्टचा किंवा ॲक्च्युअल इन्फेक्शनचा डे जर आपण कन्सिडर केला तर लेटस से कोणाला तरी ॲक्च्युअली फुल फ्लेज्ड निडल प्रिक झालेली आहे विथ अ पॉझिटिव्ह HIV पर्सन आणि बरंचसं ब्लड इंजेक्ट झालेलं आहे. तर आपण बघूया 7 ते 14 दिवसांमध्ये जनरली व्हायरल लोड एवढा काही जास्त चेंज नाही होत आणि 7 to 14 डेजमध्ये जास्त काही टेस्ट केल्यावरती आपल्याला पॉझिटिव्ह टेस्ट येत नाही. सो 7 to 14 डेजमध्ये आपण टेस्ट करून जी नेगेटिव्ह आलेली आहे, सो दॅट नेगेटिव्ह टेस्ट डज नॉट मीन दॅट यू डोंट हॅव HIV. We have to test it after 14 days and better yet we have to test it after 3 months. ओके. तर आता डे 16ला बघा, डे 16ला P24 अँटीजन दिसेल आणि अराउंड 95% ऑफ द पीपल. अजूनही 100% नाही झालेलं. सिरो कन्व्हर्जन बघा, सिरो कन्व्हर्जन म्हणजे टेस्ट कधी पॉझिटिव्ह येणं सुरुवात होईल. सो 70% ऑफ द पीपल विल गेट सिम्पटम्स बाय अराउंड 21 days आणि 95% हे विदिन 4 weeksमध्ये त्यांना टेस्ट पॉझिटिव्ह यायला लागेल आणि सिम्पटम्स 70% लोकांना दिसायला लागेल. ऑलराईट. आता 1 monthमध्ये बघा, 1 monthमध्ये अराउंड टेस्ट पॉझिटिव्ह हे ऑलमोस्ट 95% लोकांची अँटीबॉडी टेस्ट पॉझिटिव्ह येईल आणि आपल्याला 95%ही नको आहे, वी नीड मोर दॅन 99%. तर त्याच्यासाठी अजून बघा, इफ यू लुक ऑन द 3rd month, डे 90ला around 99% of the people will have HIV antibodies आणि they will test positive by 3 months. तर तुम्ही अँटीजेन टेस्ट करा किंवा अँटीबॉडी टेस्ट करा, दोघं हे डे 90 किंवा 3rd month नंतर तुम्हाला डिटेक्टेबल होतील. सो वन्स इफ वी डू द टेस्ट ॲट 3rd month and then we repeat this test later on after 3rd month once, so this test will be की बाबा ठीक आहे, ऑलराईट, इफ दिस टेस्ट इज पॉझिटिव्ह कन्सिडर्ड, बिकॉज एलिसा टेस्टमध्ये कधी फॉल्स पॉझिटिव्स पण येऊ शकतात. We need to repeat it after a few more months, or if the symptoms are there then according to the symptoms we need to repeat it sooner also, but if not then after a few more months we have to repeat it and then we can say for sure की बाबा such and such person is having HIV or it is not having HIV. तर सगळ्यात आधी बघा, खूप घाई असेल किंवा त्या पर्सनला काहीतरी लिगल कंपल्शन असेल, then the first test has to be done after the 14th day. त्याच्यानंतर अजून जास्त तो थांबू शकत असेल तर 28th डे, दॅट इज मोर अप्रोप्रिएट. अराउंड 95% शुअरिटीने कळतं आपल्याला आणि त्याच्यानंतर 99% शुअरिटीने कळतं आपल्याला 3rd monthमध्ये. तर हे जे सगळे पिरियड्स आहेत ना, जे 0 to 14 डेचा पिरियड आहे, सो दिस पिरियड इज नोन एज अ विंडो पिरियड. आपल्याकडे माहीत नसते, वी डोंट रिअली नो इफ द पर्सन इज HIV पॉझिटिव्ह ऑर नॉट. सो हे थोडं लक्षात ठेवा, बिकॉज बऱ्याच लोकांना हे माहिती नसतं. काहीतरी कॉन्टॅक्ट येतो किंवा कोणाला तरी ब्लड निडल प्रिक होतं, कोणाचं फॉरेन निडल लागतं, बार्बर शॉपमध्ये जाऊन कुठलं तरी ब्लेड लागतं
आणि कधी कधी ॲक्च्युली इन्फेक्ट झालेले असतात ते पर्सन, पण ते म्हणतात की ठीक आहे, आम्ही तर टेस्ट केलेली आहे, नथिंग इज देअर. बट ॲक्च्युअल टेस्टिंग विल कम पॉझिटिव्ह फॉर शुअर ओनली आफ्टर द 3rd मंथ. इज इट ओके? 90 days. ओके, तर ट्रान्समिशन कसं कसं होतं HIV-चं बघा. तर HIV-चा जो व्हायरस आहे त्याला आपलं ब्लडचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते सगळे खूप आवडत असतात. तर जे ब्लड प्रॉडक्ट्स आहेत, प्लेटलेट्स असू द्या, WBC असू द्या, आपण जेव्हा ट्रान्सफ्युजनसाठी जर कंप्लीट ब्लड देतो, इफ वी गिव्ह कंप्लीट ब्लड, इफ वी गिव्ह प्लेटलेट्स ट्रान्सफ्युजन, फ्रेश फ्रोझन प्लाझ्मा ट्रान्सफ्यूज केला, कुठलंही ब्लडचं प्रोडक्ट आपण ट्रान्सफ्यूज केलं, देन इट विल ट्रान्समिट दी HIV व्हायरस. त्याच्यानंतर ड्रग युजर्स असतात जे निडल शेअर करतात. इफ सपोज कुठलं तरी त्यांच्यातला एक माणूस HIV पॉझिटिव्ह असेल, त्यांनी त्याची जी निडल आहे ती दुसऱ्याला दिली, तर एक पर्सन टू दुसऱ्या पर्सनपासून अगेन वाय द ब्लड हे HIV ट्रान्समिट होऊ शकतो. त्याच्यानंतर जे ब्लेड्स आहेत, कुठल्या तरी HIV पॉझिटिव्ह पर्सनला ते ब्लेड लागलं आणि मग तेच ब्लेड तुम्ही दुसऱ्या नॉन HIV पॉझिटिव्ह पर्सनच्या ब्लडच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं, देन अगेन HIV विल बी ट्रान्समिटेड थ्रू सेक्शुअल कॉन्टॅक्ट. आता सेक्शुअल कॉन्टॅक्टमध्ये बघा, सेक्शुअल कॉन्टॅक्टमध्ये थोडेसे ह्याच्यात डिटेल्स आहेत. इन नॉर्मल सेक्शुअल कॉन्टॅक्ट विच इज द कन्व्हेन्शनल सेक्शुअल कॉन्टॅक्ट, ह्याच्यामध्ये द ट्रान्समिशन ऑफ HIV एड्स इज कम्पॅरेटिव्हली लो. सो त्याचाही आपण एक चार्ट बघूया की कुठल्या कुठल्या टाईप्स ऑफ सेक्शुअल कॉन्टॅक्टनी किती पर्सेंटेज HIV ट्रान्समिट होऊ शकतं. आता हा जो आहे तुमच्यासमोर जो चार्ट दिसतोय, हा सेंटर फॉर डिझीज कंट्रोलचा डेटा आहे, CDCचा डेटा आहे. तर त्यांनी त्यांची जे हिस्ट्री घेऊन, पेशंटची हिस्ट्री वगैरे घेऊन त्यांनी हे पर्सेंटेजेस काढलेत. तर बघा, टाईप ऑफ सेक्शुअल ॲक्टिव्हिटी इकडे त्यांनी दिलेली आहे, कुठल्या टाईप ऑफ सेक्शुअल ॲक्टिव्हिटी होती 2 लोकांमध्ये, आणि त्या ॲक्टिव्हिटीचे 10,000 सॅम्पल्स घेतलेत त्यांनी, आणि त्या 10,000 सॅम्पल्समध्ये किती लोकांना ॲक्च्युअली HIV ट्रान्समिट झाला. सो हे जे 10,000 लोक आहे, हे सगळ्यांचा HIV बरोबर कॉन्टॅक्ट झाला होता, त्यांच्यातले किती लोकांना ॲक्च्युअली HIV पॉझिटिव्ह झाले ते आफ्टर कमिंग इन टू कॉन्टॅक्ट. तर ह्याचं टेबल बघा. आता हा डेटा तुम्ही या लिंकवरती जाऊन बघू शकतात. आता बघा, टाईप ऑफ एक्सपोजरमध्ये बघा, सेक्शुअल ॲक्टिव्हिटी व्हेरियस डिफरंट टाईप्सचे सेक्शुअल ॲक्टिव्हिटी असतात. सो इफ देर इज रिसेप्टिव्ह ॲनल इंटरकोर्स, म्हणजे रिसेप्टिव्ह विल बी by the female. So if a female has received anal intercourse in any way, she will have a chance of getting 1.38% chance of contracting HIV. तसंच इन्सर्टिव्ह एनल इंटरकोर्स एवढा, रिसेप्टिव्ह पेनाइल वजायनल इंटरकोर्स ह्याचं कम्पॅरेटिव्हली लो आहे. सो रिसेप्टिव्ह आहे हा फिमेलसाठी आहे, त्याच्यानंतर इन्सर्टिव्ह आहे हा मेलसाठी आहे. ओके, अगेन हे बघा, इकडे हा फिमेलसाठी आहे, इकडे हा मेलसाठी आहे. तर ह्याच्यात बघा, एनल इंटरकोर्समध्ये फिमेल्सला जास्त रिस्क आहे HIV HIV होण्याची वर्सेस मेल्सला. सो इफ सपोज दिस पर्टिक्युलर फिमेल केम इन टू कॉन्टॅक्ट विथ एन HIV पॉझिटिव्ह मेल and they both had sexual activity, so there will be 1.38% chance of the female developing HIV. But in the same time, if the male is coming into contact with an HIV positive female, he will only have a 0.11% chance of having HIV. ह्याच्यासाठी कारण आहे, रिसेप्टिव्ह इंटरकोर्समध्ये जो सरफेस एरिया आणि ब्लड असतं फिमेलचं किंवा वजायनाचं किंवा एनी अदर ट्रॅकचं, तर तो फिमेल इज हॅव्हिंग अ मोर सरफेस एरिया, मोर ब्लड वेसल्स एक्सपोज्ड टू द पर्टिक्युलर इन्फेक्टेड मेल. तसंच मेलचा जो ब्लड सरफेस एरिया असतो तो एवढा जास्त नसतो. सो इवन इफ दे डू कम इन कॉन्टॅक्ट, त्यांचं जे पेनिस किंवा जे पण असतं ते इट डज नॉट कम, ब्लड सप्लाय एवढ्या जास्त कॉन्टॅक्टमध्ये येत नाही. म्हणून फिमेल्सला जास्त रिस्क असते HIV घेण्यासाठी, HIV कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी कम्पेअर्ड टू मेल्स. तसंच इफ यू लुक एट द पेनाइल वजायनल इंटरकोर्स विच इज द नॉर्मल कन्व्हेन्शनल टाईप ऑफ इंटरकोर्स, ह्याच्यामध्ये अगेन फिमेल्सला जास्त रिस्क आहे टू गेट HIV कम्पेअर्ड टू मेल्स. सेम थिंग हिअर ऑल्सो. बट इफ यू सी एनल इंटरकोर्समध्ये ब्लिडिंगचे चान्सेस खूप जास्त असतात
विच इज वाय ह्या दोघांचे पर्सेंटेजेस जास्त आहेत. तसंच पेनाइल वजायनल इंटरकोर्समध्ये बॉडीने ऑर्गॅनिकली अँड बायोलॉजिकली खूप बॅरियर्स बनवलेत, म्युकस बॅरियर्स आहेत अँड सो मेनी थिंग्स आर देअर, ज्याच्याने व्हायरस जगत नाही जास्त वेळ पेनाइल वजायनल इंटरकोर्समध्ये. सो त्यांचे पर्सेंटेज कमी आहेत फार. सो इफ यू लुक ॲट दीज नंबर्स, ह्याच्यात बघा आउट ऑफ 10,000 पीपल ओनली 0.08 पीपल विच वर फिमेल्स ॲक्च्युली गॉट HIV आणि 0.04% ऑफ द मेल्स वर देअर विच ॲक्च्युली गॉट HIV इन द नॉर्मल कन्व्हेन्शनल टाईप ऑफ सेक्शुअल इंटरकोर्स. ऑलराईट. तसंच ओरल इंटरकोर्समध्ये द चान्सेस आर लो म्हणजे दे आर लेस दॅन 0.01%, ह्याच्यापेक्षाही कमी आहेत ते. अँड दिस शोज दॅट इनसिग्निफिकंट आहेत चान्सेस. अदर टाईप ऑफ ह्याचं हे बघा. सो जे LGBT कम्युनिटी आहेत किंवा वगैरे जे ग्रुप्स आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा इफ यू लुक ॲट इट देर विल बी एनल इंटरकोर्स ऑल्सो आणि देर विल बी ओरल इंटरकोर्स ऑल्सो. तर त्यांच्यासाठी सुद्धा हे नंबर्स सिग्निफिकंट राहतात. सो इन दीज कपल्स ऑल्सो यू कॅन कीप द सेम कॉन्सेप्ट, किती कोणाचं किती जास्त ब्लड सप्लाय एक्सपोज झालेला आहे आणि कोणाचं किती जास्त ब्लड सप्लाय किंवा ऑर्गनचा सप्लाय कॉन्टॅक्टमध्ये आला आहे. आता ह्याच्यामध्ये एक्झॅक्टली ट्रान्समिट कुठे होतं आहे बघा. इफ सपोज देर इज अ ट्रान्समिशन फ्रॉम अन इन्फेक्टेड मेल टू अ नॉन इन्फेक्टेड फिमेल, तर इफ यू सी जो म्युकोजा असतो वजायनाचा आणि जो म्युकोजा असतो पेनिसचा, त्याच्यामध्ये मायक्रो कट्स असतात. देर आर मायक्रो कट्स अँड देर आर मायक्रो ॲब्रेजन. तर हे जे मायक्रो कट्स आणि मायक्रो ॲब्रेजन्स असतात पेनिसच्या स्किनवरती किंवा वजायनाच्या इंटरनल म्युकोजावरती, ह्यांच्यामधनं जो व्हायरस ह्यांच्यामध्ये जो आहे तिकडे व्हायरस येतो अँड फ्रॉम देअर इट गेट्स ट्रान्समिटेड टू द नेक्स्ट पर्सन. आणि 1-2 जरी व्हायरस पार्टिकल्स गेले तरी ते हळूहळू खूप त्यांचा नंबर वाढतो आणि हळूहळू ते इन्फेक्ट करतात. ऑलराईट. सो दिस इज हाऊ ॲक्च्युअल ट्रान्समिशन टेक्स प्लेस. आणि मोस्ट ऑफ इट इकडे व्हेरियस टाईप्स ऑफ सेक्शुअल ॲक्टिव्हिटी त्यांनी मेल आणि फिमेल इकडे एक्सप्लिसिटली ह्यांनी इकडे का नाही लिहिलं किंवा इकडे फिमेलच का नाही लिहिलं. रिझन इज बिकॉज देर आर सर्टन मॅरेजेस किंवा सपोज इफ इट इज अ गे कपल, इफ इट इज अ लेस्बियन कपल, त्यांच्यामध्ये देर विल बी अ रेसिपियंट, देर विल बी अ द इंटरकोर्स विल बी टर्म्ड इन दिस लँग्वेज. त्याच्यामध्ये ही लँग्वेज वापरतात. रिसेप्टर कोण आहे आणि इन्सर्टर कोण आहे. ओके. सो दॅट इज वाय त्यांनी लँग्वेज अशी लिहिली आहे इकडे. अदर टाईप्स ऑफ ट्रान्समिशनमध्ये बघा. इफ सपोज देर इज अ डॉक्टर ज्यांनी निडल प्रिक झालेली आहे किंवा ब्लडच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेला आहे किंवा वुंड आहे आणि त्याच्यावरती HIV पॉझिटिव्हचं पर्सनने रक्ताची उलटी केली. सो ड्युरिंग सच टाईप्स ऑफ ट्रान्समिशन्स ऑर मदर टू चाइल्ड ट्रान्समिशन, MTCT इज मदर टू चाइल्ड ट्रान्समिशन, ह्याला आपण व्हर्टिकल ट्रान्समिशन पण म्हणतो. सो ड्युरिंग एनी ऑफ दीज ट्रान्समिशन्स द रेट ऑफ कॉन्ट्रॅक्टिंग HIV इज व्हेरी व्हेरी हाय. सो इफ यू सी मदर टू चाइल्ड ट्रान्समिशनमध्ये जेव्हा प्लासेंटा सेपरेट होत असतो त्यावेळेस बेबीचं आणि मदरचं ब्लड मिक्स होतं, चांगल्याच प्रकारे मिक्स होतं. सो इफ यू डू नो मेडिकल इंटरव्हेन्शन, जर तुम्ही मेडिकली काही त्याला नॉर्मल डिलिव्हरी केली, सगळं तुम्ही नॉर्मल जसं नॉर्मली डिलिव्हरी होते तशी होऊ दिली, तर अराउंड 15 to 45% ऑफ द चिल्ड्रन विल ॲक्च्युली गेट HIV. इफ यू डू मेडिकल इंटरव्हेन्शन तर हे 15 to 45%चं ऑलमोस्ट 1 to 2% वरती येऊन जातं. सो सो त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पर्सेंटेज कमी करता येतं. नीडल शेअरिंग अँड इंजेक्शन ड्रग यूजमध्ये इवन इफ कॉन्टॅक्ट कम्स देन 0.63% ट्रान्समिशन होण्याचे चान्सेस आहेत, जे ह्या नॉर्मल सेक्शुअल इंटरकोर्सपेक्षा जास्त आहेत. ओके. तर जे आकडे आहेत ते बघा. आपल्याला वाटतं की नाही एव्हरीबडी दॅट गेट्स इन टू कॉन्टॅक्ट विल ॲक्च्युली हॅव इट, बट इट इज नॉट ॲक्च्युली एव्हरीबडी. इफ यू लुक ॲट द नंबर्स, 10,000 लोकांमधून 1.38% इज द मॅक्सिमम पर्सेंटेज विच वॉज फॉर रिसेप्टिव्ह ॲनल इंटरकोर्स. So if you look at the numbers also strictly, even if one of the persons during sexual intercourse was actually HIV positive, even then the maximum chance of contracting HIV from it will be at the most this much. There is this much probability that person might have HIV. Is that okay? And हे जे आहे ना, हे सिंगल एक्सपोजरचे नंबर आहेत.
these are numbers for a single exposure. जर this exposure is done 100 times, then again this 1.38 is multiplied by 100. Is that okay? तर हे जे सगळे नंबर्स दिले, these are with respect to a single piece of exposure. तर आकडे थोडेसे आपल्याला माहिती पाहिजे, म्हणजे आपल्याला कळेल की रिअल लाईफमध्ये किती लोकांनी ॲक्च्युअल कॉन्टॅक्टमध्ये आलं, त्याच्यातले किती लोक ॲक्च्युअली डिझीज्ड झाले. सो दीज नंबर्स अँड दीज प्रॉबेबिलिटीज आर व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. ऑलराईट. तर हे मदर टू चाइल्ड ट्रान्समिशनमध्ये आपण काय करतो, जो प्लासेंटल सेपरेशन आहे किंवा कॉर्ड, आपण जे अम्बिलिकल कॉर्ड बंद करतो ते आपण लवकर बंद करून टाकतो आणि वी स्टार्ट द मदर ऑन अँटीव्हायरल थेरपी ऑफ लॅमिओडिन आणि अजून आहेत, मी तुम्हाला सांगेल. ओके. आणि व्हेरियस कॉम्बिनेशन मेडिसिन्स आपण देतो बोथ हजबंड अँड वाईफला आणि बेबीलासुद्धा वी ट्राय. आणि वन मोर थिंग आहे, ब्रेस्ट फीडिंग जे आई देते बेबीला. सो ब्रेस्ट फीडिंग इन इंडिया वी डू नॉट ॲडवाइज द मदर टू ॲक्च्युअली अवॉइड ब्रेस्ट फीडिंग टू द बेबी. बट इफ बेबी इज malnourished, if baby is premature, if baby is low birth weight, instead of the baby getting mental retardation because of malnutrition, the baby is actually asked to have breast milk, त्याला देऊन टाकतात बेबीला. बट इफ द बेबी इज हॅविंग गुड न्यूट्रिशन, जर बेबीचं एक्सटर्नली न्यूट्रिशन अरेंज करू शकत असतील पेरेंट्स, जर त्यांच्याकडे इनफ मनी असेल आणि ते अरेंज करू शकत असतील बेबीसाठी न्यूट्रिशन वगैरे, तर इवन इफ मदर डज नॉट ब्रेस्ट फीड द बेबी, इवन देन इट इज फाईन. बिकॉज अगेन ब्रेस्ट फीडिंगने सुद्धा HIV ट्रान्समिशनचे चान्सेस फ्रॉम मदर टू चाइल्ड वाढून जातात. सो दिस इज हाऊ दीज आर द वेरियस वेज इन विच HIV इज ट्रान्समिटेड आणि किती पर्सेंटेजनी ते ट्रान्समिट होतं ते पण आपण बघितलं. तर आपल्याला थोडंसं आता प्रॅक्टिकल आयडिया आला आहे की हाऊ ॲक्च्युली किती चान्सेस आहेत, किती माणसाने घाबरायला पाहिजे, किती पेशंटला घाबरवायला पाहिजे. ऑल ऑफ दीज थिंग्स नाऊ वी हॅव अंडरस्टूड. आता इन्फेक्शनमध्ये बघा कसं होतं, यांनी एक डायग्राम दिलेली आहे. सगळ्यात वरती बघा प्रायमरी इन्फेक्शन होतं. सगळ्यात आधी जो व्हिरियॉन असतो आपण आधी बघितलं होतं. व्हिरियॉन हा प्रायमरी इन्फेक्शन करतो ब्लड सेल्स आणि म्युकोजावरती. तिकडे इट कम्स इन कॉन्टॅक्ट विथ अ सेल नोन एज CD4+ T सेल. सो दिस इज अ लिम्फोसाईट सेल. हे लिम्फोसाईट आहे, हा याला खातो आणि हा लिम्फोसाईट हा व्हायरसला खाऊन किंवा व्हायरस ते लिम्फोसाईटच्या बॉडीमध्ये जाऊन जवळच्या लिम्फ नोडमध्ये जातो किंवा जवळच्या स्प्लीनमध्ये जातो. ऑलराईट. इथे जेव्हा येतो तो तेव्हा अराउंड 0 to 14 डेजचं फर्स्ट फीवर आणि फ्लू लाईक सिम्टम, सर्दीसारखी सिम्टम येतात एक. ऑलरेडी त्याला आपण व्हायरिएमिया म्हणतो. त्या टाईमला HIV अँटीबॉडीजचं प्रोडक्शन सुरू. आता आपली बॉडी रिस्पॉन्स देते. आपली बॉडी आता ह्या नवीन आलेल्या जंतूला काउंटरॅक्ट करण्यासाठी नवीन नवीन प्रकारचे अँटीबॉडीज प्रोड्यूस करायला लागते. ऑलराईट. आणि HIV स्पेसिफिक अँटीबॉडीज बनतात. ऑलराईट. आणि थोडंसं कंट्रोल होतं व्हायरसची क्वांटिटी, कारण की ते व्हायरसला मारायला लागतात मग. सो इनिशियली त्यांना जे व्हायरेमिया झालेला असतो, सर्दी वगैरे झालेली आणि थोडेसे सिम्टम्स यायला लागते असतं, ते ह्या रिस्पॉन्समुळे, आपल्या बॉडीच्या इम्युन रिस्पॉन्समुळे हा जो आजार झालेला असतो, जी सर्दी झालेली असते, ती सर्दी बरी होते आणि पेशंट बरा होतो काही दिवसांनंतर. अँड यू फील की बाबा ठीक आहे, नो प्रॉब्लेम, पेशंटला बरं वाटते, काय प्रॉब्लेम नाही. आता बॅकग्राऊंडमध्ये हा व्हायरस मल्टिप्लाय करतच असतो सेल्समध्ये. कंटिन्युअसली इट इज मल्टिप्लाईंग, बट आपली बॉडी त्याला डिस्ट्रॉय पण करत असते आणि व्हायरस मल्टिप्लाय पण होत असतो. सो स्लोली आपल्या बॉडीचं आणि त्या व्हायरसचं ते युद्ध चालत राहतं. आणि बऱ्याच टाईमनंतर, ऑलमोस्ट आफ्टर 3 months to 9 months नंतर, इतके जास्त सेल्स तो इन्फेक्ट करून टाकतो तो व्हायरस की त्या पॉईंटपर्यंत वी कॅनॉट डू एनिथिंग अबाउट द व्हायरस. तर ह्या पॉईंटला जर तुम्ही कुठेतरी 14th डे किंवा 3rd month किंवा आफ्टर 3rd month जर तुम्ही अँटीव्हायरल सुरू केले, तर ॲटलिस्ट जे व्हायरस रेप्लिकेशन आहे, व्हायरसचं जे मल्टिप्लिकेशन आहे, ते आपण ऑन द स्पॉट थांबवू शकतो. आणि तो जो पर्सन आहे तो अजून बरेच वर्ष आरामात चांगल्या प्रकारे जगू शकतो. आणि त्याचा जो व्हायरस आहे तो खूप स्लोली मल्टिप्लाय होतो आणि त्याचं जे डिव्हिजन आहे ते बंद होऊन जातं. सो पर्सन HIV पॉझिटिव्ह राहतो, पण तो नॉर्मल लोकांसारखं आयुष्य जगू शकतो. बिकॉज HIV त्याच्या सेलमध्येच राहतो, पण तो HIV मल्टिप्लाय नाही होत, तो दुसऱ्या सेल्सला अजून इन्फेक्ट नाही होत. म्हणून जे नवीन झालेले WBCs असतात ते चांगले तयार होतात आणि जे स्पीड असतं व्हायरसचं रेप्लिकेशनचं, ते स्पीडसुद्धा कमी होतं. सो दॅट पर्सन कॅन लिव्ह अ नॉर्मल लाईफ. आणि
अँटीव्हायरल ड्रग्ज घेतल्यानंतर जे NRTIs आहे, नॉन रिव्हर्स ट्रान्स्क्रिप्टेज इनव्हेजिव्ह, NNRTIs आहेत, हे सगळे जर तुम्ही त्यांना ड्रग्ज दिले, हे अँटीव्हायरल ड्रग्ज आहेत. इफ ऑल ऑफ दीज ड्रग्ज यू गिव्ह टू द पेशंट, ते दुसऱ्यांना HIV ट्रान्समिट पण करण्याचा चान्स खूप कमी होऊन जातो. त्यांच्यामध्ये सुद्धा HIV रेप्लिकेशनचं स्पीड खूप कमी होऊन जातो. आणि हे लोक आहेत, दे कॅन मॅरी अदर पीपल, दे कॅन लिव्ह अ नॉर्मल लाईफ. अदर पीपल म्हणजे अदर HIV पॉझिटिव्ह पीपल. सो आपल्याकडे संस्था पण आहे, देर इज अ बिग ग्रुप ऑफ पीपल जे HIV पॉझिटिव्ह कपल्सला, म्हणजे HIV पॉझिटिव्ह मेल आणि HIV पॉझिटिव्ह फिमेल दोघांना ते ड्रग्जवरती जे आहेत, जे ऑलरेडी अँटीव्हायरल्स घेत आहेत कंटिन्युअसली, त्यांना फॅमिली वगैरे बनवायसाठी वगैरे हेल्प करतात आणि त्यांना एक लाईफ देतात काहीतरी. बिकॉज अदरवाईज आपल्या कम्युनिटीमध्ये वगैरे जे HIV पॉझिटिव्ह लोक असतात त्यांना हकलूनच लावतात सगळीकडे. सो दे गेट टू लिव्ह अ नॉर्मल लाईफ ॲटलिस्ट इन दिस वे. ऑल राईट, फाईन. आता बघा HIV एड्सचा कसा कोर्स असतो हे ऑलरेडी आपण डिस्कस केलेलं आहे. 1 to 6 weeks माइल्ड इन्फेक्शन होतं, इन्फेक्टेड पर्सन. आता इन्फेक्टेड पर्सन दुसऱ्या पर्सनला कधी इन्फेक्ट करू शकतो? सो ॲक्च्युली आफ्टर द 14th डे टेक्निकली तो दुसऱ्या पर्सनला इन्फेक्ट करू शकतो. बट वी से की आफ्टर 14th डे टू थर्ड मंथ अँड डेफिनेटली आफ्टर द 3rd मंथ तर करूच शकतो तो दुसऱ्यांना इन्फेक्ट. बट वी स्टील कन्सिडर की बाबा आफ्टर द 14th डे तो इन्फेक्ट करू शकतो. इफ वी टेक अ सिव्हिअर एक्सपोजर, सर समजा खूप जास्त व्हायरल लोड आलेला आहे, ब्लड ट्रान्सफ्युजन थ्रू आलेलं आहे किंवा निडल प्रिकने आलेलं आहे, तेव्हा खूप जास्त व्हायरस पार्टिकल्स येतात. सो डिपेंडिंग ऑन किती जास्त अमाऊंट ऑफ व्हायरसला तुम्ही एक्सपोज झालेले आहेत, डिपेंडिंग ऑन दॅट तुमचं जी स्पीड आहे, जी इन्क्युबेशन पिरियड आहे 0 to 14 डेजचा, तो ठरतो. आणि इन्क्युबेशन पिरियड नंतर यू बिकम अ पर्सन हू कॅन ट्रान्समिट HIV टू समबडी एल्स. इज दॅट ओके? नाव असिम्प्टोमॅटिक आहे, असिम्प्टोमॅटिक पर्सन ह्याच्यामध्ये एक रेंज आहे. सो मेनी पीपल जे एकदा सर्दी झाल्यानंतर जे बरे झालेले असतात अँटीबॉडीज प्रोड्यूस झाल्यानंतर, सो अ पर्टिक्युलर पर्सन कॅन स्टे असिम्प्टोमॅटिक फॉर अराउंड 10 years ऑल्सो. ही कॅन स्टे असिम्प्टोमॅटिक फॉर 4 months ऑल्सो, 3 months ऑल्सो. इज दॅट ओके? फ्रँक सिम्टम्स आणि खूप जास्त डेंजरस सिम्टम्स, दीज विल इव्हेंच्युअली स्टार्ट टू कम डिपेंडिंग ऑन यू. तुमची इम्युनिटी किती आहे, तुमचं बॉडी स्ट्रक्चर कसं आहे, तुमचे WBC कसे ॲक्ट करतात आणि तुमच्यामध्ये कुठल्या टाईपचा HIV प्रेझेंट आहे, किती जास्त क्वांटिटी ऑफ व्हायरस तुम्ही तुमच्या बॉडीमध्ये ट्रान्समिट झालेला आहे, दॅट इज व्हॉट विल डिसाईड की बाबा किती वेळ तुमचा हा असिम्प्टोमॅटिक पिरियड राहील. ऑल ऑफ दीज थिंग्स विल मॅटर. होतं काय आता असिम्प्टोमॅटिक फेजमध्ये जे लिम्फ नोड्स असतात, गळाच्या अवतीभोवतीचे लिम्फ नोड्स, ते लिम्फ नोड्स मोठे व्हायला लागतात. सो ॲक्टिव्हली व्हायरसचं मल्टिप्लिकेशन चालूच असतं, पण बिकॉज आपली बॉडी पण फाईट करत असते त्याला आणि व्हायरस पण आपला वाढत असतो, आपल्यापर्यंत ते येत नाही आणि आपल्याला सिम्टम्स दिसत नाही काहीच, बिकॉज युद्ध त्यांचं चालू असतं. अँड बिकॉज द बॉडीला इट्स गोज इन टू अ कंटिन्युअस हॅबिट ऑफ किलिंग HIV. बिकॉज ऑफ दॅट वी डोंट सी सिम्टम्स फॉर अ व्हेरी लाँग टाईम. बट अ पर्टिक्युलर टाईम कम्स जेव्हा HIV खूप जास्त वाढून जातो, सगळ्या सेल्सपर्यंत पोहोचून जातो, अँड दॅट इज अ कंडिशन विच इज नोन एज एड्स. फ्रँक एड्स, ॲक्वायर्ड इम्युनो डेफिशियन्सी सिंड्रोम. तेव्हा जी ॲक्च्युअल इम्युनो डेफिशियन्सी आहे ती सुरू होते. ठीक आहे. स्टेज 3मध्ये डिट्युरेशन व्हायला सुरुवात होते, इन्फेक्शन्स व्हायला सुरुवात होते आणि देन इट बिकम्स प्रॉपर एड्स ॲट द एंड. ट्रीटमेंट बघा आता. जी ट्रीटमेंट आहे त्यांना त्यांनी निकनेम दिलेलं आहे हायली ॲक्टिव्ह अँटी रेट्रोव्हायरल थेरपी. सो जे ड्रग्ज आहे ते आपण म्हणतो त्यांना अँटी रेट्रोव्हायरल ड्रग्स. सो अँटी रेट्रोव्हायरल ड्रग्जमध्ये आपले NRTI आणि NNRTIs आहेत. सो न्यूक्लिओसाइड रिव्हर्स ट्रान्स्क्रिप्टेज इन्हिबिटर्स आणि नॉन न्यूक्लिओसाइड NNRTIs रिव्हर्स ट्रान्स्क्रिप्टेड इन्हिबिटर्स पाहिजे. ठीक आहे. तर हे नाव आहे ड्रग्सचे, झिडोवुडिन, नेव्हिरापिन, इकडे लॅमिवुडिन पण आहे याच्यामध्ये, जे लहान पोरांना सुद्धा देऊ शकतो आपण. नेव्हिरापिन आहे. प्रोटीज इन्हिबिटर्समध्ये यू रिटोनाविर. तर हे नावं आहेत HIV मध्ये आपण जे ड्रग्स देतो त्यांचे.
तर ह्या ड्रग्जनी आजकाल वी हॅव डोब्युनाविर आणि नवीन नवीन बरेचसे ड्रग्ज आलेत. मोस्ट ऑफ दीज ड्रग्ज हॅव शोन एक्सलंट रिस्पॉन्स टू HIV व्हायरस आणि विच इज वाय नाव आधी जे HIV बद्दल खूप जास्त मोहीम वगैरे चालायची आणि लोक आत्महत्या वगैरे करून टाकायची इफ दे वर इन्फेक्टेड विथ HIV. नाव दॅट हॅज रिड्यूस टू अ व्हेरी सिग्निफिकंट लेवल. पीपल विथ HIV कॅन नाव लिव्ह नॉर्मल लाईफ्स ऑल्सो आणि सोशलीसुद्धा दे हॅव बीन ॲक्सेप्टेड बाय मेनी मेनी पीपल. सोसायटीमध्ये सुद्धा एवढा स्टिग्मा नाही आहे आता पहिल्यासारखा. ऑलराईट, आता नेक्स्ट डिझीज आपलं बघा हेपॅटायटिस. HIV इम्पॉर्टंट होतं, आपण खूप वेळ दिला त्याला. ह्याच्यानंतरचे जे डिझीज असतील दे विल बी शॉर्ट, दे विल बी स्वीट. ओके, टू विल कन्सिडर देम इन दॅट वे. हेपॅटायटिसमध्ये काय असतं, लिव्हर इन्फ्लेमेशन. लिव्हर जे आहे त्याला अटॅक करतो हेपॅटायटिस व्हायरस. तर इट कॅन बी हेपॅटायटिस B व्हायरस, इट कॅन बी हेपॅटायटिस C व्हायरस, इट कॅन बी हेपॅटायटिस A व्हायरस ऑल्सो. So all of these types of hepatitis virus will do damage to the liver, they'll do inflammation of the liver and cause jaundice. डोळे पिवळे पडतात, हात नखं पिवळे पडतात, फेस स्किन वगैरे सगळे पिवळे होऊन जातं आणि लिव्हर स्टार्ट्स टू फेल. ऑलराईट, हेपॅटायटिसचे A B C D आणि E टाईपचे व्हायरसेस आहेत. हेपॅटायटिस A हा खूप आपण असं आम्ही ह्याला म्हणतो हा बिचारा व्हायरस आहे. हा फक्त डायरिया कॉज करतो, बाकी काही खास करत नाही. अँड इट इज कन्सिडर्ड ॲज त्यातलं त्यात बाकीच्या HIV कम्पेअर केलं तर हा बिचारा खूप काही करत नाही, फक्त थोडासा डायरिया करून आपलं निघून जातं. हेपॅटायटिस B व्हायरस हा डेंजरसवाला व्हायरस आहे. ओके, सो हेपॅटायटिस A व्हायरस नंतर हेपॅटायटिस B व्हायरस जो आहे दॅट इज इसेन्शियल. ह्याचा जो ट्रान्समिशन आहे अगेन सेक्शुअल आणि ब्लड रूट थ्रू हा ट्रान्समिट होतो हेपॅटायटिस B व्हायरस. आणि जे मी तुम्हाला पर्सेंटेज दाखवले होते 1%, 0.4, 0.04% वगैरे जे एड्समध्ये दाखवले होते तुम्हाला HIV तसंच हेपॅटायटिस Bमध्ये जे पर्सेंटेज आहेत दे आर ऑलमोस्ट लाईक 11%, 12%. तर कम्पेअर टू HIV हेपॅटायटिस Bचा स्प्रेड खूप इझिली होतो आणि खूप आरामात होतो. सो इवन इफ देर इज अ व्हेरी स्लाईट कॉन्टॅक्ट ऑल्सो, जास्त फारचं कॉन्टॅक्ट नसेल तरीसुद्धा हेपॅटायटिस B पटकन ट्रान्समिट होऊन जातं. सो अगेन ब्लड स्टिक इंजुरी, नीडल स्टिक इंजुरी, ब्लड बॉर्न इंजुरी, सेम मेथड्स ऑफ ट्रान्समिशन जस्ट लाईक HIV, दे आर द सेम मेथड्स ऑफ ट्रान्समिशन. ह्याचे सिम्टम्स काय काय दिसतात बघा. आता सिम्टम्समध्ये सर्दीसारखे सिम्टम्स होतील, डोकं दुखतं, लो ग्रेड फीवर होतं, 2 दिवसांनंतर काळं काळं आणि खूप डार्क ब्राऊन कलरचं युरिन यायला लागतं, खूप जास्त पोट दुखतं आणि थोड्या दिवसानंतर जॉइंडिस होते. जनरली दिस विल अफेक्ट टीनेजर ग्रुप 12 इयर्स टू 19 इयर्सपर्यंतच्या मुलींना हे होत असतात. कसं काय यांचं ट्रान्समिशन होतं वगैरे. सो इट कॅन बी ट्रान्समिटेड व्हाया निडल स्टिक इंजुरीज. निडल स्टिक इंजुरी म्हणजे कुठेतरी खरचटलं, कुठेतरी लागलं, काहीतरी स्कूलमध्ये कोणाची तरी पेन्सिल टोचली, दुसऱ्याला कोणाला तरी होता, किंवा अगेन सेक्शुअली ट्रान्समिट पण होऊ शकतो. कुठले तरी इन्फेक्टेड निडल असेल त्याच्यातूनही ट्रान्समिट होऊ शकतो, ब्लड ट्रान्सफ्युजनमधून ट्रान्समिट होऊ शकतो, सेम लाईक HIV. बट खूप कॉमनली ट्रान्समिट होतो तो. जरी आपल्याला वाटत नसेल की बाबा इट गॉट ट्रान्समिटेड समहाव, तर यू डोंट नो, यू कॅन्ट इमॅजिन की कुठे ना कुठेतरी कॉन्टॅक्ट येऊन गेला असेल, म्हणजे कुठेतरी खरचटलं असेल, कुठेतरी लागलं असेल. बिकॉज ट्रान्समिशन रेट ऑफ हेपॅटायटिस इज मच मोर दॅन दॅट ऑफ HIV. ऑलराईट, ट्रीटमेंटमध्ये बघा नथिंग, इंटरफेरॉन द्यायचं आपण, त्याच्यामध्ये इंटरफेरॉन 2 अल्फा वन्स अ वीक देतो आपण 6 मंथसाठी, दॅट्स इट. बाकी फार जास्त ह्याच्यानंतर करायची गरज पडत नाही. इंटरफेरॉन 2 अल्फा इज द ट्रीटमेंट ऑफ चॉईस. आणि हे आहे अँटीव्हायरल पण आपण देऊ शकतो आणि वॅक्सिनसुद्धा ह्याचं अवेलेबल आहे. त्याच्यामुळे भरपूर लोकांना हा होतच नाही, बिकॉज वॅक्सिन घेतलेलं असेल तर काही टेन्शन होत नाही. बट एकदा जर झाला ज्याला, इफ एनी पर्सन इज हॅव्हिंग हेपॅटायटिस B, तर मग तो त्याच्या बॉडीमध्ये कंटिन्युअसली हेपॅटायटिस B पॉझिटिव्हच दिसतो. तो ब्लड रिपोर्ट त्याचा पॉझिटिव्हच येतो, बिकॉज त्या व्हायरसचे जरी मरून गेलेला असेल तर त्याचे पार्टिकल्स राहतात ब्लडमध्ये.
आणि तो दुसऱ्यांनाही ट्रान्समिट करू शकतो इफ ही डज नॉट टेक ट्रीटमेंट. इफ ही टेक्स ट्रीटमेंट देन इट डज नॉट गेट ट्रान्समिटेड. हेपॅटायटिस सी बघा, हेपॅटायटिस सी अगेन जॉईंट पेन होतं, खाजव येते, ॲबडॉमिनल पेन होतं, ट्रीटमेंट इज द सेम. हेपॅटायटिस सी सुद्धा हेपॅटायटिस बी सारखंच आहे, बट सिम्टम्स थोडेसे डिफरंट आहेत. आणि हेपॅटायटिस सीमध्ये अजून एक आहे, ह्याच्यामध्ये लिव्हर कॅन्सर लिव्हरला एवढं इन्फ्लेम करून टाकतो तो की लिव्हर कॅन बिकम कॅन्सरस ऑल्सो. सो चान्सेस ऑफ लिव्हर कॅन्सर विल इन्क्रीज विथ हेपॅटायटिस सी. ह्याच्यामध्ये एक अँटीजन HBxAg आपल्याला दिसतो. ओके, डेंग्यू फीवर आहे नेक्स्ट आपला व्हायरस. डेंग्यू फीवरमध्ये बघा काय होतं. डेंग्यू फीवर इज अ व्हेरी व्हेरी सिम्पल डिझीज टू अंडरस्टँड. डास चावल्यामुळे तो जो व्हायरसचा पार्टिकल आहे तो आपल्या बॉडीमध्ये सोडतो आणि पेशंटला तो व्हायरल डिझीज होतो. ठीक आहे, व्हायरसचं नाव काय आहे? डेंग्यू व्हायरस. डासाचं नाव काय आहे? एडीज मस्किटो. क्लिअर आहे? एडीज हे व्हायरसचं नाव नाही आहे, व्हायरसचं नाव आहे डेंग्यू व्हायरस. ऑलराईट, त्याचं नावच डेंग्यू व्हायरस आहे. आणि जो डास जो कॉज करतो, जो कॅरी करतो ह्या व्हायरसला किंवा ज्या डासाला आजारी पडलेला असतो त्या व्हायरसनी, त्या डासचं नाव किंवा स्पीशीज आहे एडिस इजिप्टी. तो एडिस स्पीशीज. त्याला असे पांढरे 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 पट्टे असतात त्याच्यावरती, त्या डासावरती व्हाईट व्हाईट डॉट्स असतात त्या डासांवरती. आता डेंग्यू फीवरमध्ये काय होतं बघा, हे जे व्हायरस आहे ना, दिस व्हायरस विल कॉज इंटेन्स पेन इन द बोन अँड इट विल कॉज ब्लिडिंग एव्हरीवेअर. जे आपण क्लॉटिंग फंक्शन आहे आपल्या ब्लडचं, ते क्लॉटिंग फंक्शन हॅम्पर होऊन जातं बिकॉज इट कॉजेस ब्लिडिंग एव्हरीवेअर. ब्लिडिंग इतकं जास्त करून टाकतं ते व्हायरस सगळीकडे की आपले जे प्लेटलेट्स आहेत ते सगळीकडे ते क्लॉट प्लग करत करत, सगळीकडे ते क्लॉट बंद करत करत प्लेटलेट संपून जातात बॉडीचे अँड बॉडी स्टार्ट्स टू ब्लीड इंटरनली. बॉडी जेव्हा इंटरनली ब्लीड करायला लागते तेव्हा आपलं जे रक्त आहे ते पायांमध्ये किंवा स्किनच्या स्पेसमध्ये इकडे तिकडे लीक व्हायला लागतं, लिम्फमध्ये लीक व्हायला लागतं, इंटरस्टिशियल स्पेसेसमध्ये लीक व्हायला लागतं. ह्याच्याने आपलं रक्ताची व्हॉल्यूम कमी होते. म्हणून डेंग्यूमध्ये द फर्स्ट ट्रीटमेंट दॅट यू हॅव टू गिव्ह इज सलाईन. यू हॅव टू गिव्ह IV सलाईन. ओके, IV फ्लुइड्स देतो भरपूर, कारण की BP जर खूप जास्त कमी झालं तर हार्ट फेल होण्याचे चान्सेस होऊ शकतात, पेशंट शॉकमध्ये जाऊ शकतो, कारण इंटरनल ब्लिडिंग खूप जास्त चालू असतं. म्हणून आपण पाणी जेवढं पिऊ शकतो, ORS जेवढं देऊ शकतो तेवढं द्यायचं, सलाईन द्यायचं जर नाही ORS पित असेल तर, आणि फीवर आहे त्याला कंट्रोल करायचं. सो सलाईन प्लस पॅरासिटामॉल इज ॲक्च्युली दी ओनली ट्रीटमेंट दॅट इज रिक्वायर्ड फॉर डेंग्यू फीवर. ह्याच्यावरती आपण जे अँटीबायोटिक वगैरे देतो त्याचा डेंग्यूमध्ये फारसा काही रोल नसतो. देतात म्हणून देतात सगळेच, बट ॲक्च्युअल ट्रीटमेंट ऑफ डेंग्यू फीवर इज डन बाय ओनली 2 थिंग्स. पॅरासिटामॉल जो फीवर कंट्रोल करतो आणि सलाईन, नॉर्मल सलाईन जो फ्लुइड व्हॉल्यूम तुमची रिप्लेस करतो. फक्त आपल्याला एवढं लक्षात ठेवायचं आहे डेंग्यू फीवरमध्ये बऱ्याचशा लोकांना काहीच होत नाही, ते असे नॉर्मली हील होऊन जातं. सो अराउंड 90 to 95% ऑफ द पीपल ह्यांच्यामध्ये जो डेंग्यू फीवर आहे तो नॉर्मल फीवरसारखा ट्रान्समिट होऊन नॉर्मल फीवरसारखा तो संपूनही जातो आणि त्यांना कळतही नाही बऱ्याच वेळेस. काही लोकांना काही लोकांना जो डेंग्यू फीवर असतो तो ॲडव्हान्स होतो जरा, आणि त्या डेंग्यू फीवरला आपण म्हणतो डेंग्यू हिमोरेजिक फीवर. सो व्हेरी फ्यू पीपल ज्यांच्यामध्ये ब्लिडिंग स्टार्ट होते, दोज पीपल फॉल इन टू अ कॅटेगरी नोन एज डेंग्यू हिमोरेजिक फीवर. ह्याला आपल्याला नॉर्मल सलाईन नी ट्रीट करायचं आहे, पॅरासिटामॉलने ट्रीट करायचं आहे, आणि ह्याला पेशंटला आपण ॲडमिट करायचं आहे हॉस्पिटलला. जर नसेल, दुसरे असेल तर ORS द्यायचा आहे आणि पॅरासिटामॉल द्यायचं आहे. पण डेंग्यू हिमोरेजिक पेशंटची कधीही डेथ होऊ शकते, म्हणून ह्याचं आपण ब्लड प्रेशर मॉनिटरिंग करायचं आहे आणि ह्याला ICU केअर लागू शकते. तो ह्याचं BP मॉनिटरिंग करणं फार महत्त्वाचं आहे. त्यांचं BP फार कमी होऊन जातं, कधी इट गोज टू 90/40, इट गोज टू 70/30 इथपर्यंत वगैरे आलं की समजायचं नाव वी नीड टू गिव्ह प्रॉपर फ्लुइड रिप्लेसमेंट्स आणि इंटेन्सिव्ह ट्रीटमेंटची गरज असते त्यांना, ICU केअर स्पेशली, हार्टची वगैरे सगळं एव्हरीथिंग. अगेन बघा, व्हायरस एंटर करतो बॉडीमध्ये, आपल्या मॅक्रोफेजेसला इन्फेक्ट करतो, ब्लडला इन्फेक्ट करतो,
फीवर कॉज करतो आणि ब्लिडिंग कॉज करतो. काही काही त्याच्यातले जे टाईप्स आहेत डेंग्यूचे ते थोडे ॲडव्हान्स होऊन जातात अँड दे कॉज समथिंग नोन ॲज अ डेंग्यू हिमोरेजिक फीवर. हे जे सायटोकाइन्स आहेत हे इन्फ्लमेटरी मीडिएटर्स आहेत. जेव्हा पण डेंग्यू आपल्या ब्लडमध्ये येतो तेव्हा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे एक्झामला लिहायसाठी की इट कॉजेस ब्लिडिंग. बट ॲक्च्युली काय होत असतं ते आपल्या ब्लडचे जे सेल्स आहेत त्यांच्यावरती अटॅक करतो. खूप जास्त इन्फ्लमेशन होतं. खूप जास्त इन्फ्लमेशननी टेअर्स पडतात, ब्लिडिंग होतं, एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड वाढतं, लीक व्हायला लागतं ब्लड सगळीकडनं आणि दॅट लीड्स टू डेंग्यू हिमोरेजिक फीवर. सिम्पटम्समध्ये बघा, स्टार्टिंगला डेंग्यूचा पेशंट तुमच्याकडे असेल, यंग मुलगा, यंग मुलगी किंवा मिडल एज मुलगा, मिडल एज मुलगी, एनी एज इट कॅन अफेक्ट. स्टार्ट होतं हे थंड थंड, हातपाय असे थंड थंड वाटतात त्यांना, चिल्स म्हणतात त्यांना. त्याच्यानंतर डोकं दुखायला लागतं, ते फ्रंट साईडचं डोकं दुखतं त्यांचं पुढचं. आणि डोळे त्यांनी जर हलवले, असे डोळे बंद करून त्यांनी जर डोळे असे गोल गोल हलवले किंवा तुम्ही जर डोळ्याला दाबलं, डोळ्यांना प्रेस केलं आणि कळलं की बाबा डोळ्याच्या मागे किंवा डोळ्याच्या अवतीभोवती पेन होतं आहे खूप, त्याला आपण रेट्रो ऑर्बिटल पेन म्हणतो. सो इफ देर इज पेन अपॉन मूव्हिंग दी आईज, इफ देर इज पेन अपॉन प्रेसिंग दी आईज, दॅट मीन्स की देर इज अ डेंग्यू टाईप ऑफ फीवर आणि ते डेंग्यूचा एक सिम्पटम आहे तो. आणि लो बॅकएक, हे लो बॅकएक होते कारण की देर इज लॉट्स ऑफ पेन इनसाइड द बोन. इन्फ्लमेशन झालेलं असतं सगळं तिकडे बिकॉज व्हायरल इन्फेक्शन झालेलं असतं त्याच्यामुळे. त्याच्यानंतर जॉईंटमध्ये पेन होतं, सगळ्या जॉईंट्समध्ये पेन होतं, स्पेशली लोअर बॅकमध्ये पेन होतं. टेम्परेचर खूप पटकन आणि खूप जास्त वाढतो. सो डेंग्यू रेंज ऑफ फीवर हे 104 रेंजमध्ये फीवर निघून जातो. सो इट्स अ व्हेरी हाय फीवर. नॉर्मल व्हायरल फीवरमध्ये यू विल सी अ टेम्परेचर 102 टू 102 व्हायरल फीवरमध्ये दिसतो. डेंग्यू हिमोरेजिक फीवरमध्ये इट गोज टू 106 ऑल्सो. नॉर्मली 104 तर दिसतोच त्याच्यामध्ये. अगेन हेडेक, फीवर, अंगावरती रॅश दिसते बिकॉज स्किनच्या खाली ब्लिडिंग व्हायला लागतं. स्किनच्या खाली ब्लिडिंग व्हायला लागलं की एकायमोझिस आणि रॅश दिसते स्किनच्या खाली. कोणी तुम्ही स्किन हाताला जोरात धरलं, हाताला जोरात दाबलं किंवा कुठेही तुम्ही जर रेलून बसले किंवा कुठेही काहीतरी प्रेशर दिलं स्किनवरती तर त्याच्या खाली पर्पल कलरचं दिसायला लागतं. सो दॅट विल शो की बाबा स्किनच्या खाली पण ब्लिडिंग सुरू झालेलं आहे, हिमोरेजेस आणि ब्लिडिंग. त्याच्यानंतर पेटेकी आहे बघा, स्मॉल रेड और पर्पल स्प्लॉचेस अंडर द स्किन बिकॉज स्किनवरती तुम्ही प्रेशर दिलं त्याच्या खाली ब्लिडिंग सुरू होऊन जातं. ब्लॅक स्टूल्स होऊ शकतात, गटमध्ये इंटेस्टाईनमध्ये ब्लिडिंग होतं त्याच्यामुळे स्टूलचा कलर पण ब्लॅक होऊन जातो. ट्रीटमेंट काय करायचं आहे बघा, पॅरासिटामॉल, अँटीपायरेटिक्स, ॲनॅल्जेसिक. पेन कंट्रोल करायला अगेन सेम डायक्लोफेनॅक, पॅरासिटामॉल तेच देतो आपण. आणि फ्लुईड, भरपूर फ्लुईड, इलेक्ट्रोलाइट. तर हे दोघ्या गोष्टी आपल्या नॉर्मल सलाईनमध्ये असतात. आणि अँटीपायरेटिक अँड ॲनॅल्जेसिक हे दोघं, पॅरासिटामॉल इज बोथ अँटीपायरेटिक ऑल्सो, ॲनॅल्जेसिक ऑल्सो. अँटीपायरेटिकचा अर्थ आहे फीवर कमी करणे आणि ॲनॅल्जेसिकचा अर्थ आहे पेन कमी करणे. हे दोघं काम पॅरासिटामॉल करतो. वी कॅन गिव्ह आयबुप्रुफेन ऑल्सो. We can give Combiflam also. चिकनपॉक्स बघा, खूप जास्त इन्फेक्शियस डिझीज आहे. थोडंसं टच झालं तरी लगेच चिकनपॉक्स होऊन जातो. ह्याचं वॅक्सिन पण आहे म्हणून आजकाल आपल्याला जास्त दिसत नाही. पण काही काही लोकांना हाफ चिकनपॉक्स होतो. इट इज कॉज्ड बाय अ व्हायरस नोन ॲज व्हॅरिसेला झोस्टर. जो हर्पीज झोस्टर आहे हा याचाच एक भाऊ म्हणून म्हणतो आपण. तर बऱ्याच लोकांना चेहऱ्यावरती शीण येतं किंवा अर्ध्या बॉडीवरतीच चिकनपॉक्स होतो. सो दॅट इज युजली बिकॉज ऑफ हर्पीज सिम्प्लेक्स. तर चिकनपॉक्समध्ये काय आहे, छोटे रेड कलरचे गांध्या येतात बॉडीवरती, रेड इची पिंपल्स येतात, खूप इचिंग होते त्यांना आणि त्यांच्यामध्ये पाणी भरतं. पाणी भरल्यानंतर ते फुटतात आणि ते फुटल्यानंतर तिकडे
खपल्या निर्माण होतं छोट्या छोट्या. त्याच्यानंतर तो ऑटोमॅटिकली हील होऊन जातो. ट्रीटमेंट ह्याच्यासाठी आपण हे जनरली स्मॉल चिल्ड्रनला होतो आणि एकदा हा झाला की आपल्या बॉडीला व्हायरसची ती मेमरी सेल्समध्ये जातं आपली बॉडी अंडरस्टँड करते की हां बाबा हे एकदा इन्फेक्ट होऊन झालेलं आहे आणि बॉडी लर्न्स की बाबा हा पर्सन हा व्हायरस आहे, ह्याच्या अगेन्स्ट आपण अँटीबॉडीज प्रोड्यूस करून आयुष्यभर त्या अँटीबॉडीज आपल्या बॉडीमध्ये ठेवते आणि कधीही नवीन जर आला पुन्हा चिकन पॉक्सचा मॉलिक्यूल तर आपली बॉडी लगेच त्याला मारून टाकते. ओके, सो वन्स इन अ लाईफ टाईम होतो, त्याच्यानंतर जनरली होत नाही. रेअरली एक सेकंड टाईम होऊ शकतो, पण तो अर्ध्या बॉडीवरतीच होतो, नाहीतर छोट्याशा एरियामध्येच होतो आणि मग तो चालला जातो. किंवा जर तुम्ही वॅक्सिन घेतलं असेल तरीसुद्धा पूर्ण बॉडीवरती नाही होत, अर्ध्या बॉडीवरती होतो, निघून जातो, मग पुन्हा कधीच होत नाही तो. सो दिस इज चिकन पॉक्स caused by a virus known as varicella zoster. डिझीज काय आहे, पेशंट कसे दिसणार आहे, ट्रीट कसं करणार आहे ते लक्षात ठेवा. व्हायरसचे जे नावं आहे ते तुम्हाला फिल इन द ब्लँक्स वगैरे कामाला येईल आणि रिअल लाईफमध्ये तुम्हाला पेशंट्सचे कसे सिम्टम्स दिसतील, काय एज ग्रुपमध्ये पेशंट्स येतात जनरली, तुम्हाला काय करायचं आहे ह्यांच्या ट्रीटमेंटसाठी ते आपल्याला दॅट ऑल्सो वी नीड टू अंडरस्टँड. ह्यांना ट्रीटमेंट काय द्याल तुम्ही, क्रीम द्यायचं त्यांना, कुठलंही कॅलामाइन क्रीम द्यायचं, लॅक्टो कॅलामाइन क्रीम कुठलं तरी द्या, प्लस यू हॅव टू गिव्ह देम असायक्लोवीर. तर असायक्लोवीरची सुद्धा ऑइंटमेंट भेटते. असायक्लोवीर एक अँटीव्हायरल आहे जे मारू शकतं ह्या व्हायरसला. सो असायक्लोवीर कॅन बी गिवन. याचं ऑइंटमेंट देऊ शकतो किंवा तुम्ही टॅबलेटसुद्धा देऊ शकतात असायक्लोवीरची. ओके, ऑटोमॅटिकली 7 डेजमध्ये हा ट्रीट होऊन जातो. रेस्पिरेटरी ट्रॅक्टमधनं येतो तो, देन इट गोज टू द लिम्फ नोड्स. 4 to 7 डेजपर्यंत हा डिझीज राहतो. बाकीच्यांनासुद्धा ट्रान्समिट होतो हा. स्किन टू स्किन कॉन्टॅक्टनी हा ट्रान्समिट होतो आणि रेस्पिरेटरी ट्रॅक्टने सुद्धा. सो दिस इज एसेन्शियली अ रेस्पिरेटरी व्हायरस, बट देन इट कॉजेस इन्फेक्शन ऑफ द स्किन ऑल्सो. कधी सेकंडरी व्हायरेमियामध्ये. सिम्टम्स बघा, रॅश येते, इची रॅश असते, फ्लुईड फिल्ड ब्लिस्टर्स असतात प्रत्येक फोडामध्ये, फ्लुईड भरलेलं असतं आणि नंतर खपल्या होतात त्याच फुटल्यानंतर ते स्कॅब्सचं. फीवर, हाय फीवर असतो, तो दिस फीवर यू विल सी इन 102 डिग्री रेंज. त्याच्यानंतर टायर्डनेस होते. व्हायरल फीवर हे सगळे 102 अँड अबवच असतात जनरली. डेंग्यू आणि मलेरिया वगैरे हे असे डिझीजेस आहेत विच गो टू 104 ऑल्सो, मे बी मोर दॅन दॅट ऑल्सो. लॉस ऑफ ॲपेटाईट, हेडेक. ओके, ऑल राईट. लॉस ऑफ ॲपेटाईट म्हणजे भूक नाही लागत, हेडेक, डोकं दुखतं. सो ओके, हे आहे बघा क्लासिकल, तुम्हाला ह्याच्यात दिसेल. फ्लुईड भरलेली आहे बघा ह्याच्यात, इफ यू कॅन सी हिअर ऑल्सो. बघा कशी फ्लुईड भरलेली आहे ह्याच्यामध्ये. ही फ्लुईड भरलेली नंतर फुटते आणि इकडे ह्याची अशी स्कॅब बनतो याचा. ही आहे कपली बनलेली. इकडे बघा कसं फ्लुईड भरलेलं आहे, इकडे बघा कसं फ्लुईड भरलं आहे. सो दिस इज अ चिकन पॉक्स रॅश. जनरली यंग पीपलमध्ये तुम्हाला दिसेल. हे असायक्लोवीरबद्दल. हे त्यांनी वॅक्सिनबद्दल सांगितलं आहे. ठीक आहे, नाव आहे त्याचं. इफ सपोज खूप सिव्हिअर कंडिशन आहे, तर इफ इन व्हेरी व्हेरी सिव्हिअर कंडिशन्स आपण हे इम्युनोग्लोबुलिन देऊ शकतो की बाबा त्या पर्सनची इम्युन सिस्टीमच नाही आहे. बिकॉज काही काही लहान मुलं असतात त्यांची इम्युन सिस्टीमच नसते, त्यांच्या बॉडीमध्ये पांढऱ्या पेशीच नसतात किंवा त्यांना काहीतरी रक्ताचं कॅन्सर वगैरे झालेलं असतं किंवा बोन मॅरोमध्ये काहीतरी प्रॉब्लेम असतो. सो इन सच पीपल वी कॅन गिव्ह देम व्हॅरिसेल्ला जोस्टर इम्युनोग्लोबुलिन. म्हणजे दुसरा पर्सन ज्याला इम्युनिटी आहे
त्याच्यामधून आपण इम्युनोग्लोब्युलिन्स काढतो आणि ते ह्या पर्सनला देतो ज्याच्या बॉडीमध्ये पांढऱ्या पेशीच नाही आहे. फक्त जे इम्युनोग्लोब्युलिन पार्ट आहे तोच आपण देतो त्यांना. रेबीज अगेन, कुत्रं चावल्यानंतर रेबीज ट्रान्समिट होतो फ्रॉम अ डॉग टू अ पर्सन. आणि इफ वन पर्सन बाईट्स अनदर पर्सन तरीसुद्धा रेबीज ट्रान्समिट होतो. हा रेबीजचा जो व्हायरस आहे हा बुलेट शेप असतो ह्या व्हायरसचा. त्याचं नाव रेबीज व्हायरसच आहे. हे ग्रुप ऑफ व्हायरसेस आहेत हे. आणि दिस व्हायरस ह्याच्याने इट इज सच अ पेक्युलियर व्हायरस. हा व्हायरस नर्वस सिस्टमला अटॅक करतो. दिस विल अटॅक द नर्वस सिस्टम डायरेक्टली. काय आहे मोड ऑफ ट्रान्समिशन बघा. कुठले कुठले ॲनिमल्स आहेत ते ट्रान्समिट करतात त्याच्यामध्ये इथे नाही दिले तर आय टेल यू. मॅमेलियन ॲनिमल्स आर द वन्स विच विल ट्रान्समिट रेबीज. तर हा रेबीज व्हायरस आहे हा त्या ॲनिमल्सच्या बॉडीमध्ये असतो आणि त्या ॲनिमल्सच्या नर्वस सिस्टीममध्ये प्रिडॉमिनंटली त्यांचे नर्व्ज आणि त्यांचं ब्रेन खात असतो हा व्हायरस. काही टाईमनंतर हा व्हायरस त्याच ॲनिमल्सच्या सलायव्हरी ग्लँड्समध्ये येतो आणि त्यांच्या सलायव्हरी ग्लँड्समध्ये तो कॉन्सन्ट्रेट व्हायला लागतो. जेव्हा हा ॲनिमल चावतो तेव्हा त्याच्या जी वुंड असते जो तिकडे चावलेला असतो त्याच्या अवतीभोवती जो तो ॲनिमलचा सलायवा असतो त्याच्याने तो रेबीज व्हायरस त्या दुसऱ्या पर्सनच्या स्किनमध्ये ब्लडमध्ये शिरतो. त्या दुसऱ्या पर्सनच्या ब्लडमधनं तो जातो त्याच्या नर्वस सिस्टीममध्ये, सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये. ओके, तर कुठले कुठले ॲनिमल्स आहेत विच विल बी एबल टू ट्रान्समिट द रेबीज व्हायरस. त्याच्यामध्ये आहे कॅट्स, डॉग्स, हे तर माहितीच आहे आपल्याला. तर ह्यांचे फक्त बाईट्स नाही, जर हे स्क्रॅच केलं ह्यांनी तरीसुद्धा रेबीज होऊ शकतो. बिकॉज ते तुम्ही बघाल मांजरी आणि कुत्रे जनरली त्यांचे पॉजला त्यांच्या हातापायांना चाटत असतात. सो जे पण व्हायरस आहे त्यांच्या जिभेवरती तो त्यांच्या नेल्समध्ये असतोच. सो कॅट्स, डॉग्स आणि एक आहे बॅट्स, चमगादड़, वटवाघूळ. एनी अदर रॅट्स, माऊस. त्याच्यानंतर एनी अदर मॅमल्स लाईक पोर्क्युपाईन किंवा कुठलाही मॅमल असतो. इट कॅन बी ह्युमन बिंग ऑल्सो, इट कॅन बी अनदर ह्युमन बिंग ऑल्सो. ओनली इट शुड बी हॅविंग दॅट व्हायरस इनसाइड इट्स ब्रेन. आणि हा जो कॅट आहे, डॉग आहे, बॅट आहे, जो पण आहे, दीज विल इव्हेंच्युअली डाय आफ्टर 14 days. जर तुम्हाला दिसतो एक कुत्रा जो 4-5 लोकांना चावलेला आहे आणि तो कुत्रा त्याच्या काही दिवसांनंतर मरून गेला, यू हॅव टू अंडरस्टँड की दॅट डॉग मस्ट हॅव हॅड रेबीज. आणि देर इज अ व्हेरी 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 हाय चान्स की तो ज्यांना ज्यांना चावलेला आहे त्यांना सगळ्यांना रेबीज होणार आहे. त्या लोकांनी फार काळजी घेतली पाहिजे. बिकॉज एकदा रेबीज नर्वस सिस्टीमपर्यंत पोचला आपण काहीच करू शकत नाही. देर इज नथिंग वी कॅन डू. वॅक्सिन थोडंसं स्क्रॅच केलं आहे, थोडंसं चावलं आहे, पटकन घेऊन टाकायचं. बिकॉज ते आपल्या बॉडीमध्ये इम्युनिटी रेबीजच्या अगेन्स्ट जास्त वेळ राहत नाही. पण एकदा रेबीज झाला, नथिंग यू कॅन डू. देर इज मोर दॅन 90% चान्स ऑफ डेथ. एकदा रेबीज फुल फ्लेश तुमच्या नर्वस सिस्टीमपर्यंत पोचला, देर इज अ व्हेरी व्हेरी हाय चान्स की तुम्हाला कुठलीही गोष्ट ट्रीट करू शकणार नाही. सो हॅविंग अ वॅक्सिन इज व्हेरी इझी टू डू. 200 रुपयाचं भेटतं वॅक्सिन. गव्हर्नमेंटमध्ये गेलं तर 5 रुपयाला वॅक्सिन देतात ते रेबीजचं. ओके, मोड ऑफ ट्रान्समिशनमध्ये काय काय आहे. पर्सन टू पर्सन, चावला एक दुसऱ्याला, ब्लड टू ब्लड कॉन्टॅक्ट आला, ट्रान्समिट होतो. ब्लड टू ब्लड कॉन्टॅक्टमध्ये एक रेबीजचं थोडं क्युरियस एक गोष्ट आहे. ब्लड टू ब्लड कॉन्टॅक्टमध्ये रेबीज फारसं ट्रान्समिट होत नाही. इट इज ओनली बाय द सलायव्हरी ग्लँड दॅट यू विल हॅव रेबीज ट्रान्समिशन. ऑलराईट, आय डोंट नो वाय बट तो ट्रान्समिटेड थ्रू सलायवाच होतो तो रेबीज व्हायरस. इट विल इन्फेक्ट द सेंट्रल नर्वस सिस्टीम. ओके, हा CNSमध्ये एकदा स्प्रेड झाला की हळूहळू तो जो प्राणी आहे तो वेडा व्हायला लागतो. त्याच्यातमध्ये मेंटल चेंजेस व्हायला लागतात आणि इट स्प्रेड्स इनसाइड दॅट पर्सन. डुप्लिकेट व्हायला लागतं कनेक्टिव्ह टिश्यूमध्ये. जिकडे बाईट मार्क आहे, जिकडे साईटला जिकडे बाईट केलेला आहे त्याच्या नर्व्समध्ये जास्त स्प्रेड होतो तो. ऑलराईट,
आणि फायनली एकदा CNSमध्ये तो इन्फेक्ट झाला की पूर्ण बॉडीमध्ये पसरतो, सलायव्हरी ग्लँड्समध्ये हळूहळू कॉन्सन्ट्रेट होतो आणि त्या पर्सनने पूर्ण नेक्स्ट पर्सनला चावलं की त्या सलायवा थ्रू तो ट्रान्समिट होतो. ब्लड टू ब्लड ॲज सच ट्रान्समिशन इज नॉट सीन इन रेबीज, ओनली थ्रू बाईट मार्क. आणि ती बाईटमध्ये सुद्धा ब्लड एक्सपोज झालं पाहिजे नेक्स्ट पर्सनचं ज्याला होणार आहे. तर इकडे डायग्राम दिले बघा त्यांनी. रॅबिड ॲनिमल बाईट्स ऑर स्क्रॅचेस द हँड. ह्या जे ओपनिंग्ज आहेत ह्याच्यामधनं त्याचा सलायवा जातो डॉगच्यामध्ये, तर सलायवामध्ये रेबीज असतो. सलायवा हळूहळू ह्याच्या हाताच्या नर्व्सला वगैरे इकडे कनेक्टिव्ह टिश्यूला इन्फेक्ट करतो, मग सेंट्रल नर्वस सिस्टमला जातो. वन्स इट रिचेस दिस पर्टिक्युलर पॉईंट आपण काहीच करू शकत नाही. नथिंग यू कॅन डू. एकदा ब्रेनपर्यंत गेला तर ऑल राईट. पूर्ण बॉडीला इन्फेक्ट करून मग तो पेशंट फायनली तहान येणे किंवा पागल होऊन किंवा बिकॉज ऑफ रेस्पिरेटरी अरेस्ट, पेशंट विदिन द नेक्स्ट 7 to 10 days पेशंट विल ऑल्सो डाय. आणि त्याला आयसोलेट करून ठेवतो आपण सगळ्यांपासून. क्लिनिकल कोर्स बघा काय होतं. सगळ्यात आधी एक्सपोजर होतं. सॉरी, ठीक आहे. आणि हे का उलटं दिलं त्याने. ठीक आहे, ओके फाईन. सगळ्यात आधी बघा एक्सपोजर होतं. दिस इज डे 0, पहिल्या दिवशी. त्याच्यापासून जे फर्स्ट सिम्पटम असतं 14 daysचा एक इन्क्युबेशन पिरियड असतो. ओके, 14 daysमध्ये फर्स्ट सिम्पटम वगैरे दिसायला लागतं आणि एक प्रोड्रोमल पिरियड सुरू होतो. ह्या फर्स्ट सिम्पटममध्ये काय काय दिसतं बघा. फीवर दिसणार, ॲनोरेक्झिया दिसणं सुरू होणार. ॲनोरेक्झिया म्हणजे भूक नाही लागत, डोकं दुखायला लागतं, मळमळ होते, हातापायांमध्ये जिकडे चावलेलं आहे त्याच्या आजूबाजूच्या जॉईंटमध्ये पेन व्हायला लागतं आणि टच सेन्सेशन आहे त्या एरियामध्ये कमी कमी व्हायला लागतं, बिकॉज नर्व्सला अटॅक करत असतो तो व्हायरस. ऑलराईट, आता अजून पुढच्या नर्व्सला आता हा व्हायरस चालला जातो. नेक्स्ट काय आहे, न्यूरोलॉजिक फेज सुरू होते. आफ्टर द फर्स्ट 10th day to the 14th day दिस विल बी देअर. न्यूरोलॉजिक फेजमध्ये काय होणार आहे, पॅरालिसिसचे थोडे थोडे सिम्पटम्स दिसायला लागतात. हायड्रोफोबिया होतो. पाण्याचा आवाज ऐकला त्यांनी किंवा पाणी भरण्याचा आवाज किंवा पाणी पिण्याचं त्यांनी इमॅजिन जरी केलं तरी त्यांना भीती वाटायला लागते. ट्रेमर्स, हात थरथर थरथर कापायला लागतात त्यांचे. सो दीज आर CNS साईन्स. हायड्रोफोबिया म्हणतो आपण ह्याला. अँझायटी होते, खूप असे मोठ्या मोठ्या डोळ्यांनी इकडे तिकडे बघत असतात, घाबरलेले असतात खूप. काही काही लोकांना एका पर्टिक्युलर लिंबचा, हाताचा पायाचा पॅरालिसिस पण होऊ शकतो. त्यांना हॅल्युसिनेशन व्हायला लागतात, त्यांना आवाज ऐकू यायला लागतात. एनिथिंग हॅपन्स, सायकोलॉजिकली स्टेबल नाही राहत. आणि त्याच्यानंतर होतो एक पूर्ण न्यूरोलॉजिकल ब्रेकडाऊन होतं 14th day नंतर, विच इफ सपोज 14th day पर्यंत ते जगले, देन दे विल आयदर गो इन टू कोमा or they will go into cardiac arrest and then they will die eventually. ऑलराईट, युजली काही लोकांना खूप आपण मेडिकल इंटरव्हेन्शन करून जरी आपण एका पर्टिक्युलर फेजपर्यंत थांबलं तर फायनली तो पर्सन कोमामध्ये जाऊन कोमामध्येच कंटिन्युअसली लाईफ टाईमसाठी राहतो. आता प्रिव्हेन्शनमध्ये काय करायचं आहे, सगळ्यात फर्स्ट प्रिव्हेन्शन मी तुम्हाला सांगतो. फर्स्ट थिंग दॅट यू हॅव टू डू, कुत्रं चावलं, मांजर चावलं, स्क्रॅच झालं, काही झालं, रिमेंबर वन थिंग, पूर्ण आपल्या लाईफटाईमसाठी, स्वतःसाठी सुद्धा, आपल्या रिलेटिव्हसाठी सुद्धा, सगळ्यांना सांगासुद्धा ही गोष्ट, रेबीजचं सगळ्यात मोठं वीकनेस आहे साबण. यू कॅन किल रेबीज विथ सिम्पल सोप. जी साईट आहे जिकडे कुत्रं चावलेलं आहे, जी साईट आहे जिकडे कोणीही स्क्रॅच मारलेला आहे मांजरीने वगैरे, पटकन घरी जायचं, साबणाने भरपूर साबण घ्यायचं, कमी नाही करायचे साबणाला, भरपूर साबण ओतून टाकायचं त्या वुंडमध्ये, खूप जास्त फ्रॉथ बनवायचं साबणाचं आणि घासून घासून साफ करायचं पूर्ण वुंड. जर साबण जवळ नसेल, जर बेसिन जवळ नसेल, सॅनिटायझर जवळ असेल तर सॅनिटायझर ओता डायरेक्टली वुंडमध्ये, स्प्रे करा वुंडवरती डायरेक्टली. व्हायरस चान्सेस कमी आहे बिकॉज सोपला जास्त सेन्सिटिव्ह आहे व्हायरस, बट इवन इफ यू एक्सपोज इट टू अल्कोहोल, एनी टाईप ऑफ अल्कोहोल, व्हायरस डिनेचर होऊन मरून जाण्याची शक्यता आहे. ओके, पूर्ण ओलं करून टाकायचं ते सॅनिटायझरने.
कीप दीज थिंग्स इन माइंड. जेवढ्या लवकर तुम्ही धुवाल, जेवढ्या लवकर साबण लावाल, जेवढ्या लवकर तुम्ही सॅनिटायझर स्प्रे कराल त्या वुंडवरती वगैरे, अर्लियर द बेटर. बिकॉज तो मध्ये गेला, व्हायरस फार छोटा ऑर्गॅनिझम असतो, त्याला मायक्रोसेकंड लागतो मध्ये जायला. अर्लियर यू कंट्रोल इट, बेटर इट इज. आणि स्क्रॅच वगैरे असेल, सुपरफिशियल असेल, अजून ब्लड तुमचं एक्सपोज झालेलं नाही आहे, तरीसुद्धा वॉश इट विथ गुड अमाऊंट ऑफ सोप. बिकॉज आपल्याला कळत नाही, छोटूसा एक ब्लड एक्सपोज झालेला असतो, 1-2 सेल्स ब्लडचे किंवा 1-2 कॅपिलरीज एकदम बारीक फुटलेले असतात, ब्लड दिसत नाही बाहेरून, पण ॲक्च्युली व्हायरस इन्फेक्ट करून जातो तरीसुद्धा. सो बी व्हेरी व्हेरी केअरफुल अबाउट दिस ट्रान्समिशन, कारण की खूप खूप जास्त इझिली ट्रान्समिट होतो रेबीज. ट्रीटमेंट काय आहे? एकतर वॅक्सिन आहे, रेबीज वॅक्सिन आहे आपल्याकडे, आणि आपल्याकडे रेबीज इम्युनोग्लोब्युलिन आहे. सो खूप सिव्हिअर कंडिशनमध्ये आपण एक पर्सन ज्याला रेबीजची इम्युनिटी आहे, किंवा हॉर्स ज्याला रेबीजची इम्युनिटी आहे, किंवा आर्टिफिशियली प्रोड्युस्ड रेबीजचे जे इम्युनोग्लोब्युलिन्स आहेत ते आपण इंजेक्ट करू शकतो. हे कधी कधी घेतो आपण रेबीजचा व्हायरस, लक्षात ठेवा. 0 डे, 7 डे, 21 डे आणि 28 डेज. ठीक आहे, हे वॅक्सिनचे दिवस असतात. 7-7 दिवसांनी आहे. ठीक आहे, इकडे फक्त 14 त्यांनी गाळलेला आहे. सो रिमेंबर दिस रेजिमेन. आता ह्यांनी नवीन रेजिमेन आणलेली आहे, बट फॉर ऑल इंटेंट्स अँड पर्पजेस आपण वी विल गिव्ह टोटल 5 doses, not more than 5 doses. So in current regimen we accept a maximum of 5 doses. Earlier it used to be 6 doses, but now we are living at 5 doses, कारण की क्वालिटी आणि एफिकसी वॅक्सिनची इम्प्रूव्ह झालेली आहे. तर आधी आपल्याला खूप जास्त 12 लागायचे, पोटात घ्या, इकडे घ्या, तिकडे घ्या. नाव वी हॅव बेटर वॅक्सिन्स. तर हां, इकडे दिलं आहे बघा त्यांनी 0, 3, 7, 14, 28. तर करंटली वी यूज दिस पर्टिक्युलर पॅटर्न. ओके, 0, 3, 7, 14, 28. कधीही तुम्ही कुठल्याही PHCमध्ये जाल, अर्धी प्रॅक्टिस ही रेबीज वॅक्सिनवरतीच होते जनरल प्रॅक्टिशनर्सची. बिकॉज कुत्रे चावतात गावात लोकांना, भरपूर लोकांना कुत्रे चावतात. ते येणार वॅक्सिन लावायसाठी आणि आपल्या कामाला लागणार. सो दिस यू विल सी अ लॉट. जस्ट बी केअरफुल. आपल्याला आता थिअरी फारशी कळाली आहे, काय काय गोष्टींची काळजी घ्यायची तेही कळालेलं आहे. पोलिओ बघा, आता पोलिओ इज नो लॉंगर देअर. लास्ट केस ऑफ पोलिओ आपण रेकॉर्ड केली होती. आत्ताही थोडे थोडे केसेस मध्ये मध्ये दिसतात सरप्रायझिंगली एक, बट ऑल इन ऑल पोलिओ इज नो लॉंगर सीन. पोलिओसुद्धा नर्व्सला अटॅक करतो, पण हा सेंट्रल नर्वस सिस्टमला अटॅक नाही करत, हा पेरिफेरल नर्व्सला अटॅक करतो, ते पण पायाच्या नर्व्सला अटॅक करतो, जे खूप थिक आणि खूप मोठ्या मोठ्या नर्व्स असतात. ऑलराईट, पायाच्या नर्व्सला अटॅक करून तो ब्रेनपर्यंत जातो. ऑलराईट, सो फर्स्ट इफ सपोज यू आर हॅव्हिंग पोलिओ ऑफ एनी टाईप, ह्याच्यामध्ये यू विल सी समथिंग नोन एज असेंडिंग पॅरालिसिस. सगळ्यात आधी पायांना पॅरालिसिस करेल, मग तो वरती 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 जात जाईल तो पॅरालिसिस. ऑलराईट, सो दिस इज नोन एज पोलिओमायलायटिस. जनरली आपण जेव्हा कंट्रोल करतो पोलिओला किंवा आपण ट्रीटमेंट वगैरे घ्यायला जातो, तोपर्यंत पायाचे नर्व्स गेलेले असतात. ट्रान्समिशन याचं बघा, ओरल ट्रान्समिशन आहे, यू ईट इट समवेअर. सो देर इज अ फिको ओरल ट्रान्समिशन. ॲक्च्युली कोणीतरी पर्सन ज्याला पोलिओ झालेला आहे, त्यांचे जे फीसेस आहेत ते जिकडे संडास करतात तिकडे तो पोलिओ व्हायरस असतो. त्याच्यानंतर समजा ह्या माणसाने हात नाही धुतले संडास केल्यानंतर, पोलिओ इन्फेक्टेड पर्सनने तेच हात दुसऱ्या पर्सनला लावले आणि त्यांनी त्या हाताने जेवला परत दुसरा माणूस, तर पोलिओ त्यालासुद्धा होऊ शकतो. सो दिस इज हाऊ पोलिओ गेट्स ट्रान्समिटेड. गॅस्ट्रोइंटेस्टिनल फिको ओरल स्प्रेड आहे याचा. आणि इंटेस्टाईनच्या आजूबाजूला तुम्ही जर नर्व्स बघाल, हे पायाचेच नर्व्स, सायटिक नर्व्हच असतात. सो त्याच्या जवळ जे त्याला नर्व्स सापडतात पोलिओला, तिकडे तो अटॅक करायला सुरुवात करून टाकतो. सो विच इज द रिझन यू विल सी द डॅमेज टू द नर्व स्टार्टिंग फ्रॉम द लेग्स ऑनवर्ड्स.
सिम्पटम्समध्ये बघा इनिशियली काय होतं, नॉर्मल फ्लू लाईक सिम्पटम्स असतात याचे कुठल्याही व्हायरसचे. यू विल सी नॉर्मल फ्लू लाईक सिम्पटम्सच दिसतात, फॅरेंजायटिस, हेडेक, ॲनोरेक्झिया वगैरे वगैरे वगैरे. मेन ट्रीटमेंट ऑफ दिस इज ॲक्च्युली वॅक्सिनेशन ओनली. बट आपल्याला सिम्पटम्स काय काय दिसतात बघा. मेनिंजायटिसमध्ये यू विल सी स्लोली इट विल लीड टू मेनिंजायटिस. आधी इट विल शो पॅरालिसिस, हायर फीवर होईल, हेडेक होईल, नेक स्टिफनेस दिसेल. सो नेक स्टिफनेस इज ॲक्च्युली अ साईन ऑफ मेनिंजायटिस. याच्यामध्ये एक कर्निक साईन आहे जे आपण करतो. तर बिकॉज आपलं जे ब्रेनचे सगळे मेनेंजेस आहेत ते इन्फ्लेम होऊन जातात, आपल्याला नेक स्टिफनेस, हेड स्टिफनेस दिसते. अँड यू विल सी हॅमस्ट्रिंग पण, जे पाय जे आहे ते एकदम आखडून जातात बिकॉज नर्व सगळीकडचे डिस्फंक्शन व्हायला लागतात. मेनेंजेस स्टार्ट टू गेट इन्फेक्टेड. सो इनिशियली यू विल ओनली सी फीवर, फॅरेंजायटिस, हेडेक, वॉमिटिंगसुद्धा खूप प्रोजेक्टाईल प्रकारची वॉमिटिंग असते. खूप लांब ओकतो तो, खूप जास्त फोर्सनी ओकतो तो पेशंट. ओके, फाईन. पोलिओमध्ये यू डोंट रिअली नीड टू नो सो मच. नाव कसं काय होतो, कुठल्या टाईपचा व्हायरस आहे, व्हायरसचं नाव, दॅट इज ऑल वी नीड टू नो. ट्रीटमेंट ह्याची हीच आहे. पॅरालिसिस होतो आहे, पॅरालिसिसला थांबायचं आहे. पॅरालिसिस होऊन होऊन हळूहळू श्वासाच्या मसल्सचा, रेस्पिरेशनच्या मसल्सचा पॅरालिसिस होऊन जातो आणि डेथ होते. ट्रीटमेंट इज वॅक्सिनेशन. मिझल्स आणि मम्प्स कॉज्ड बाय मिझल्स व्हायरस, ह्याच्यामध्ये रॅश येते आणि पूर्ण जे गाल आहेत दोघं, बोथ ऑफ द चीक्स, ते स्वेल होऊन जातात आणि यू विल सी अ ह्यूज रॅश मानेवरती. सो मम्प्समध्ये जे आहे तो मम्प्समध्ये यू विल सी स्वेलिंग ऑफ द चीक्स. आणि मिझल्समध्ये आता आपण जे MMR वॅक्सिन घेतो हे ह्यांच्यासाठी बरं का, लहान मुलांना दिलं जातं हे वॅक्सिन. तो मम्प्समध्ये यू विल सी स्वेलिंग ऑफ चीक अँड स्वेलिंग ऑफ पॅरोटिड. आणि मिझल्समध्ये यू विल सी रॅश ऑल ओव्हर द बॅक, नेक, फेस, पायांवरती, हात, तोंड सगळीकडे यू विल सी अ व्हेरी बिग रॅश. इट इज कॉज्ड बाय रुबिओला व्हायरस और measles व्हायरस. त्याचं पॅथोजेनेसिस वगैरे आहे. MMR वॅक्सिन 12 to 15 मंथला देतात. ओके, तर आपले डिझीजमध्ये एवढेच आपल्याला आहेत, मेजर जे डिझीज आहेत ते. मेन आपलं डिस्कशन तुम्हाला परीक्षेमध्ये येणार आहे ते आहे एकतर HIV येईल. HIV सोडून फारसे काय तुम्हाला जास्त प्रश्न येणार नाही. फार तर तुम्हाला कुठला डिझीज, कुठला व्हायरस कॉज करतो ते विचारतील. डेंग्यू येऊ शकतो एक, चिकन पॉक्स येऊ शकतो एक, बस. बट मोस्टली 95% तुम्हाला HIVच येतो. बाकीचे जे डिझीजेस आहेत दॅट दे विल नॉट कम इन दिस. कोविड-19वरती आपण एक वेगळं लेक्चर घेऊया विच विल बी डेडिकेटेड ओनली फॉर कोविड-19. आणि ते आपला पूर्ण सिलेबस जेव्हा संपेल किंवा आपण रेस्पिरेटरी सिस्टम करत असू त्यावेळेस मी तुम्हाला कोविड-19बद्दल सांगेल. बिकॉज आफ्टर डुईंग रेस्पिरेटरी सिस्टम वी विल बी एबल टू फोकस बेटर ऑन द ट्रान्समिशन, कसं स्प्रेड होतो, लोब्स काय असतात लंग्सचे. CT स्कॅनमध्ये जो HRCTचा स्कोअर आपण बनवतो 25 पैकी, तो कसा बनवला जातो, या सगळ्या गोष्टी आपण रेस्पिरेटरी सिस्टममध्येच मी तुम्हाला एक्सप्लेन करत जाईन. सो दिस वॉज ऑल फॉर टुडेज लेक्चर फॉर व्हायरसेस. ओके, थँक्यू सो मच.